हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा लेवल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आपण अध्याय 16वा दैवासुर संपत विभाग युगचं अध्ययन करत आहोत. तर प्रथम मंगलाचरणने आपण सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओम विष्णुपदाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली आणि त्यांनी लिहिलेले या सोप्या सरळ भाषेमुळे भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष नामानिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम बनवला आणि झूमद्वारे उपलब्ध करून दिला आपल्या सर्वांना. त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकत आहोत. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, श्लोकांचा अर्थ समजावून सांगितला. तसंच इस्कॉनच्या सर्व टेक्निकल टीमचे धन्यवाद, ज्यांच्या सहकार्याच्या शिवाय आपल्याला हा उपक्रम घेणं शक्य नसतं. उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर दैवासुर संपत विभाग योग किंवा दैवी आणि आसुरी संपत्ती यामध्ये आपण 6 श्लोक पूर्ण केलेत ह्या अध्यायातले. आणि आतापर्यंत आपण बघितले की 26 असे दैवी गुण कृष्णाने सांगितले पहिल्या 3 श्लोकांमध्ये, आणि त्याच्यानंतर 4थ्या श्लोकापासून पुढे आसुरी गुणांचं वर्णन कृष्णाने सुरू केलं. आता हे जे 26 गुण आहेत, दैवी गुण, ते महत्वाचे का आहेत? कारण ते आपल्यासाठी मोक्षदायक आहेत. आणि आसुरी गुण हे जाणून घेऊन ते आपल्यातून दूर केले पाहिजेत. त्यासाठी कृष्णाने 4थ्या श्लोकापासून जवळजवळ शेवटच्या श्लोकापर्यंत या आसुरी गुणांचंच वर्णन केलेलं आहे, त्याच्यापासून होणारा परिणाम सांगितला आहे. कारण हे आसुरी गुण आपल्या अधोगतीला कारणीभूत होतात. भक्त म्हणून जर का आपल्याला कृष्णधामाकडे प्रगती करायची असेल तर आपल्याला या आसुरी गुणांपासून आपला बचाव केला पाहिजे आणि दैवी गुण आपल्यामध्ये शोधून त्यांना वाढीस लावलं पाहिजे. आणि त्यासाठी आपण साधना भक्ती केली पाहिजे. म्हणजे आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा आपण नियामक तत्वांचं पालन करतो, भगवद्गीता श्रीमद भागवतम याचं नियमित वाचन करतो, तर त्यावेळेला हे दैवी संपत्ती किंवा हे जे दैवी गुण आहेत आपल्यामध्ये हे येतात आणि ते टिकवून ठेवायला आपल्याला सहायता मिळते. जर का आपण भगवंतांच्या किंवा या श्रीमद भागवतम, भगवद्गीता या अशा ग्रंथांच्या जर का संपर्कात नसू, आपण जप करत नसू, तर मात्र आपण मायाशक्तीच्या प्रभावाखाली येतो आणि याचाच अर्थ आपण या आसुरी गुणाने बद्ध होतो. आणि आसुरी गुणांचा परिणाम काय होणार आहे हे आता आपल्याला आजच्या आपल्या वर्गामध्ये कळेल की ते कसे मनुष्याला बांधून टाकतात. म्हणजे आत्ता मनुष्याचं जीवन जरी असेल तरी या गुणांच्या आहारी जाऊन मनुष्य दुष्कृत्य करतो, कर्मबंधनामध्ये अधिकच अडकत जातो आणि त्याचा परिणाम म्हणून मग पुढच्या जन्मामध्ये त्याला या कर्माचा परिणाम भोगावा लागतो. प्राण्यांच्या शरीरामध्ये इत्यादी जन्म मिळतो आणि मग त्याच्या प्रगतीच्या सगळ्या आशा, म्हणजे चेतनेचा विकास जो असतो ना, त्याच्या पूर्ण आशा या
थांबून जातात, कारण चेतनेचा विकास हा केवळ मनुष्य जन्मामध्येच करण्याची संधी उपलब्ध असते. तो बद्ध जीवनात गेला प्राण्यांच्या आधी हम्म. शरीरामध्ये, की तिथे त्याला केवळ कर्मांचे भोग प्राप्त करावे लागतात. तर त्यासाठी हे आसुरी गुण आपल्यात येणार नाहीत ही काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. तर आपण 7व्या श्लोकापासून आता सुरुवात करूया. हम्म. हा, वाचता माताजी? हो हो माझा स्क्रीन हँग झालाय, मी करतेय तोपर्यंत हो, होईल. नाही नाही, आहे माझ्याकडे हा, पुस्तक आहे ना, पुस्तक आहे. आहे ना? हा, हो, चालेल. हो. हरे कृष्ण. प्रवृत्तींच निवृत्तींच जनाना विदुरा सुराः न शौचन्ना पिशाचारो न सत्यं तेषु विद्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे आसुरी प्रवृत्तीच्या लोकांची विचार करण्याची पद्धत कशी असते, ते काय करतात, कसं वागतात, हे सर्व या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. आसुरी प्रवृत्तीचे लोक आपण समजून घेतलं होतं की ते शास्त्र मानत नाहीत. तर त्यामुळे योग्य काय अयोग्य काय ह्याची जाण त्यांना नसते, विवेक शून्य असतात आणि शास्त्र समजून घेण्याची त्यांची तयारी पण नसते. मीच सर्व काही जाणतो, मला कोण काय शिकवणार, कोणाचीच योग्यता नाही जो मला शिकवू शकेल, म्हणजे मी सर्वज्ञाता आहे, असं काहीतरी त्यांचे विचार असतात. हे आसुरी प्रवृत्तीचं लक्षण आहे. तर त्यामुळे हम्म. शास्त्रामधील ग्रंथ वाचून घेण्याची त्यांना आवश्यकता वाटत नाही आणि स्वतःच्याच मनाप्रमाणे ते योग्य अयोग्य असं ठरवतात. आता योग्य काय अयोग्य काय ह्याबद्दल शास्त्रामधून श्रवण केलं तर ते त्यांना पाळावं पण लागेल, त्यामुळे शास्त्र ऐकण्याची ते रुचीच ठेवत नाहीत. ऋषी मुनी हम्म. वेद यांच्यावर त्यांचा विश्वासच नसतो आणि त्यामुळे त्यांचा व्यवहारही कसा अनुचित असतो, असत्य बोलतात, स्वार्थी असतात, दुसऱ्यांचा आदर न करण्याची अशी त्यांची वृत्ती असते. आता तुम्हाला आठवत असेल तर दुसऱ्या अध्यायामध्ये ज्या वेळेला अर्जुनाने क्षत्रिय असूनही युद्ध करायला नकार दिला होता, तेव्हा कृष्ण त्याला हम्म. प्रोत्साहन देताना पहिल्यांदा त्याला म्हणाले होते की तू अनआर्य आहेस. अनआर्य हम्म. म्हणजे काय? हा, म्हणजे हम्म. त्याला ते प्रोत्साहन हम्म. देत होते. हो. ऍक्च्युली आर्य कोण आहे? जो वैदिक संस्कृतीचा स्वीकार करतो, त्याप्रमाणे आपली हम्म. कर्तव्य हम्म. पालन करतो, सुसंस्कृत असतो. पण हम्म. आता इथे हम्म. शास्त्रांच्या विधिविधानांचा पालन न करणारा म्हणजे न अनआर्य. करणार. हा, हा किंवा हा हा. आसुरिक प्रवृत्तीचा. तर हे जे अच्छा. असुर असतात ना, हम्म. त्यांचा या हा. शास्त्रांवरती अजिबात श्रद्धा नसते आणि हम्म. शास्त्र जाणून त्याप्रमाणे वागण्याची पण त्यांची इच्छा नसते. मीच काय तो हम्म. सर्वश्रेष्ठ, सगळं काय मला माहितीये, हम्म. सर्वज्ञाता हम्म. असा मीच आहे, इतर कोणीही मला शिकवण्याची काही गरज नाही आणि मला अजून काही जाणून घेण्याची पण आवश्यकता नाही, अशी त्यांची हम्म. वृत्ती असते. आता इथे हम्म. श्रीला प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये मनुसंहितेचा उल्लेख केलेला आहे. हम्म. तर हम्म. मनुसंहितेसारखे जे ग्रंथ आहेत ना, ते आपल्याला आचरणाविषयी म्हणजे सदाचाराविषयी मार्गदर्शन करतात. त्या हम्म. ग्रंथामध्ये काही नियम दिलेत आपल्याला, भक्त म्हणून आपल्याला कसा सदाचाराचं आपल्याला म्हणजे वागणूक ठेवली पाहिजे आपली, हम्म. हे त्याच्यामध्ये हम्म. सांगितलंय. हम्म. तर इथे सांगताना स्त्रियांच्या मानसिकतेबद्दल उल्लेख करतात प्रभुपाद. तर हा. स्त्रियांची मानसिकता ही मुलांसारखी आहे असं तिथे म्हटलेलं आहे. आता बघा, हम्म. मुलं कशी असतात, निरागस असतात, जगाचा अनुभव नसतो, त्यामुळे त्यांना कळत नाही, हम्म. हम्म. गांभीर्य कळत नाही काही गोष्टींचं. हम्म. आता हो. लहान मुलगा म्हणाला की माझ्या मित्रांकडे मला खेळायला जायचंय आणि तो हम्म. निघाला, तर आपण त्याला काय, हम्म. रस्त्याने एवढं ट्रॅफिक आहे आणि गर्दी आहे तर हम्म. तिथे एकटं जायला त्याला देणार नाही, आपण बरोबर जाऊ, हम्म. नीट हात पकडून रस्ता क्रॉस हम्म. करू त्याला. हम्म. तसंच तो ज्यांच्याकडे खेळायला जातो, प्रथम त्या मित्राबद्दल, त्याच्या कुटुंबाबद्दल जाणून घेऊ हम्म. आणि मग त्याला तिथे खेळायला सोडत जाऊ. तर म्हणजे हो. काळजी घेतो आपण थोडक्यात, हो हो. ना. तर हो. जशी हो. लहान मुलं तशी स्त्रियांची मानसिकता आहे असं प्रभुपाद म्हणतात. म्हणून त्यांना स्वातंत्र्य दिलं हम्म. जाऊ नये, लहान हम्म. मुलांच्या सारखंच थोडं बंधन असायला पाहिजे. कारण हम्म. त्यात स्त्रियांना हम्म. स्वातंत्र्य दिलं तर समाजातील इतर जण त्याचा गैरउपयोग घेऊ शकतात या स्वातंत्र्याचा, हम्म. म्हणून हम्म. म्हटलेलं आहे. पण स्वातंत्र्य दिलं जाऊ नये ह्याचा अर्थ असा नाही की स्त्रियांवरती कठोर हम्म. निर्बंध लावायचे, त्यांना गुलामासारखं हम्म. वागवायचा, असा अर्थ नाही घ्यायचा आहे. लहान मुलांना जसं जपलं जातं, संरक्षण दिलं जातं, प्रेम दिलं जातं, काळजी घेतली जाते, तसं स्त्रियांना हम्म. वागवलं पाहिजे. आता हम्म. आसुरी प्रवृत्ती बघा, ते कसे म्हटलं आपण, शास्त्र मानत नाहीत, त्यामुळे मनुसंहिता सारख्या ग्रंथांना ते प्रमाण अजिबात मानत नाहीत. त्यातील हम्म. आदेशांचा पालन करण्याचा त्यामुळे प्रश्नच उरत नाही त्यांच्यासाठी. हम्म. आणि पाश्चात्य संस्कृती जिथे हा प्रभाव अधिक आढळतो आसुरी प्रवृत्तीचा, तिथे हम्म. स्त्रियांनाही पुरुषांच्या बरोबर स्वातंत्र्य दिलं जावं असं त्यांच्या समाजामध्ये आग्रह असतो.
आता स्त्री हम्म, आणि पुरुष यांच्यामध्ये ही समानता पाश्चात्य देशामध्ये बऱ्यापैकी आढळते. पण तिथे हो. आता तुम्ही विचार केलात तर सामाजिक परिस्थिती बदललेली दिसते का? आता आपल्या शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे खरं तर स्त्रीला विवाहापूर्वी पित्याने, हम्म, विवाहानंतर पतीने आणि वृद्धावस्थेत तिच्या पुत्राने संरक्षण दिलं जावं, तिची काळजी घेतली जावी असं सांगितलेलं आहे. पण हम्म, रक्षण किंवा संरक्षण म्हणजे केवळ तिच्या पोटा पाण्याची व्यवस्था असं नाही, शिक्षणाची व्यवस्था हम्म, एवढं नाही, तर आध्यात्मिक ज्ञान देण्याची पण तिला आवश्यकता असते. आणि तसंच हम्म, तिच्या आध्यात्मिक आचरणामध्ये कोणी बाधाही बनू नये. कारण हम्म, अध्यात्म म्हणजे आता अधि आत्मा असं शब्दाची फोड केली तर आत्म्याशी हम्म, संबंधी म्हणजे अध्यात्म. तर तिथे बघा हम्म, अध्यात्मामध्ये कुठे शरीराचं हे नाहीये, स्त्री पुरुष हा भेद नाहीये, आत्म्याच्या संबंधित आहे. त्यामुळे हे हम्म, ज्ञान कोणीही घेऊ शकतं, अगदी स्त्रियाही घेऊ शकतात आणि भक्ती करू शकतात. भक्ती नियमांचं पालन करून श्रेष्ठ वैष्णव किंवा भक्त त्या हा स्तर गाठू शकतात. तर हे जे नियम आपल्याला दिलेले आहेत मनुसंहिता वगैरे अशा ग्रंथांमधून, हे आपल्याला सदाचारी बनण्यासाठी सांगितलेले आहेत आणि त्यासाठी ते पाळण्याचं महत्व आहे. आता आधुनिक समाजामध्ये जो प्रगत समाज म्हटला जातो त्याच्यामध्ये आसुरी वृत्ती बळावलेली आहे. तर त्यामुळे मनुसंहितामधल्या नियमांचा ते स्वीकार करताना दिसत नाहीत. आता स्त्रीला विचार करा, स्त्रीला तर स्वातंत्र्य मिळालं या समानतेच्यामुळे, पण ती आनंदी आहे का? आपल्याला दिसतं का असं चित्र? उलट फार तणावाखाली वागताना दिसते स्त्री. पुरुषांच्या बरोबर वावरताना अनेक हम्म. तिला काही खरंय. वाईट अनुभवांना सामोरं जावं लागतं. आणि हो. कसं आहे, बौद्धिक क्षमता स्त्रीमध्ये आहे, पुरुषाच्या बरोबरचीच आहे किंवा हम्म, तेवढीच हो. आहे. पण शारीरिक क्षमता कमी आहे, त्यामुळे काही कामांची अनावश्यक जबाबदारी घेतल्यामुळे तिची ओढाताण होताना दिसते. हा म्हणजे मग समाधान आणि हम्म, आनंद मिळेल कसा, जर का ती ते कार्य हम्म, सहजतेने करूच शकत नसेल, ताण घ्यावा लागत असेल, हो, तिच्या क्षमतेच्या बाहेर असेल ते हो, कार्य, तर ते समाधान मिळणार नाही. आणि असं हो, असल्यामुळे हो, म्हणजे जरी तिला समानता हो. समाजामध्ये दिली तरी सामाजिक स्थिती मात्र खालावताना दिसते. आता परमेश्वराने जेव्हा स्त्रीची जडणघडण केली, ती करतानाच कसं आहे, तिचा नैसर्गिक गुण हा वेगळं कार्य करण्यासाठी तिला दिला गेला आहे आणि ते ते कार्य ती सहजपणे करू शकते. जसं स्त्रीची मानसिकता ही हम्म, पुरुषापेक्षा वेगळी घडवली गेली परमेश्वराकडून. म्हणजे स्त्री आपल्या कुटुंबाला एकत्र ठेवण्याचा हम्म, तिच्याकडे गुण असतो, मुलांवरती संस्कार घडवते, हम्म, त्यांना प्रेम देते, वाढवते हम्म, आणि हे कार्य ती अत्यंत सहजतेने हम्म, करू शकते. म्हणजे ममत्व हा जो गुण आहे ना तिच्यात तो हम्म, उपजत असतो. म्हणून स्त्री ही हम्म. म्हणतो ना आपण माता खूपच बनू असतं. शकते, अनंत काळची माता आणि हम्म, क्षणाची पत्नी हम्म, असंच म्हटलं जातं. हम्म, तर हम्म, ममत्व हे हम्म, असल्यामुळे ती सेवाभाव तिच्यामध्ये असतो आणि त्यामुळे परिवाराकडे तिचं आकर्षणही असतं आणि त्यांना म्हणजे मुलांना घडवण्याचं, घर घर सांभाळून ठेवण्याचं वगैरे हे कार्य ती सहजतेने करू शकते. तर इथे श्रीला प्रभुपाद त्यासाठी सांगतात की विधिविधानांचं पालन न केल्याने सामाजिक स्थिती मात्र दयनीय होते आणि त्याच्यात सुधारणा होत नाही. आता विचार करा, घरातली स्त्रीच तिचं कर्तव्य नीटपणे जर का करू शकत नसेल, मुलांवरती हम्म, संस्कार घडवू शकत नसेल, त्यांना सुसंस्कृत होणं म्हणजे काय याच्यासाठी काही ज्ञान देत नसेल, तर मग पुढची पिढीच्या बाबतीत हे सगळं आता अवघडच होईल. तर हे चित्र आपण पाश्चात्य देशामध्ये आत्ताच होताना बघतोय. आता स्त्री हम्म, कसं आहे, परिवाराचं शारीरिक पोषण तर करते, म्हणजे त्यांचं अन्न वस्त्र वगैरे इत्यादीची काळजी घेते मुलांच्या, तसंच त्या हम्म, मनालाही त्यांच्या घडवते आणि वेळ हम्म, प्रसंगी कधी रागवते, क्षमा पण करते, प्रेम देते आणि हे सहजतेने करते कारण ते गुण जन्मतः तिच्यामध्ये आलेले आहेत. आता आधीच्या पिढी करून पुढच्या पिढीत हे गुण दिले जातात आणि आधीची पिढी या गुणांचं महत्व जाणते, म्हणूनच ते गुण पुढे दिले जावेत यासाठी प्रयत्नशील असते. आता आसुरी प्रवृत्तीमुळे होतं कसं, आपलं कर्तव्य सोडून इतरांचं कर्तव्य करायला जातो व्यक्ती. माझं कर्तव्य कमी प्रतीचं आहे, मी घर सांभाळते म्हणजे काही विशेष महत्वाचं काम करत नाही, यापेक्षा अधिक श्रेष्ठ कार्य मी करू शकते, माझ्यात काही कमी नाही, हे दाखवून देताना म्हणजे अहंकाराच्या ह्याला जाऊन आहारी जाऊन, खरं तर तो मिथ्या अहंकारच झाला, तिची फरफट होते. आणि मग हे अहंकार आल्यामुळे मग व्यक्ती सहन करू शकत नाही की माझ्यामध्ये काही प्रकारची कमी आहे. आता इथे रजोगुणाचा प्रभाव आला आणि मग मोठी महत्वाकांक्षा व्यक्तीच्या मनात येते आणि रजोगुणाचं रूपांतर तमोगुणात कधी होतं,
ज्या वेळेला ही महत्वाकांक्षा गाठण्यासाठी असा व्यक्ती, मग ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल, चुकीच्या मार्गाचा अवलंब करतो आणि याचे परिणाम लगेच जरी नाही मिळाले तरी कालांतराने मात्र भोगावेच लागतात. म्हणून स्त्री म्हणजे पत्नी, माता, हे घराप्रतीचं कर्तव्य सोडून ती समाधानी राहू शकत नाही. आसुरी प्रवृत्तीमुळे म्हणजे दंभ, दर्प, अभिमान, कठोरपणा, अज्ञानाच्या आहारी जाऊन मायेच्या जगात गुरफटली जाते आणि स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये जेव्हा मात्र दैवी गुणांचं प्राबल्य असेल तेव्हाच कुटुंब, समाज ही सुव्यवस्था राहू शकते. आसुरी प्रवृत्तीमुळे सर्वत्र दुर्व्यवस्था, अनिर्बंधता येते वागण्यामध्ये आणि आसुरी वृत्तीमध्ये अज्ञान, आपण हा जो गुण म्हटला ना, 6 गुणांमध्ये अज्ञान हा पण गुण आहे आणि या अज्ञानामुळेच व्यक्तीला हेच कळत नाही की आपलं हित कशामध्ये, आणि ज्या अहितकारी गोष्टी आहेत त्या सगळ्या अवलंबल्या जातात, बऱ्या आहेत म्हणजे आपल्या हितासाठी आहे तसं वापरून. तसं तो भ्रमिष्ट होतो. मायेच्या आहारी गेलेला व्यक्ती हा कसा भ्रमिष्ट असतो. आणि आता स्त्री ज्या वेळेला ह्या अशा आसुरी प्रवृत्तीच्या ह्याच्या अधिपत्याखाली येते किंवा भ्रमिष्ट होते तेव्हा मग ती घरातून आपल्या क्षमतेच्या बाहेरचं कार्य पुरुषाच्या बरोबरीने करायला जेव्हा जाते तेव्हा त्याचा परिणाम आता सामाजिक ह्याच्यावर होतो. वैयक्तिक तर तिच्यावर होतोच, कौटुंबिक पण होतो आणि सामाजिक होतो आणि सगळी ही व्यवस्था आता कोलमडते. आता आपण 8वा बघूया. म्हणजे दैवी प्रवृत्ती नसल्यावरती त्याचे किती मोठ्या लेव्हलला परिणाम होतात हेही आपल्याला समजू शकतं. केवळ आसुरी प्रवृत्तीचा परिणाम त्या व्यक्तीवरच झाला असं होत नाही, ते खूप मोठे परिणाम त्याचे होतात जे दूर करणं अवघड होतं. आणि आता बघा किती ह्याने वाढतायत हे परिणाम. म्हणजे आसुरी प्रवृत्तीच सगळ्यांमध्ये वाढताना दिसल्यामुळे समाजावरती त्याचं चित्रही आपल्याला बदलताना दिसतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असत्यं प्रतिष्ठन्ते जगताहुरीश्वरम् अपरस्परं सम्भूतं किमन्यात् कामहैतुकम्. हरे कृष्ण. ते म्हणतात की हे जगत असत्य व निराधार आहे आणि परमेश्वर नावाचा कोणीही याचे नियंत्रण करीत नाही. त्यांचे म्हणणे असे आहे की केवळ मैथुनाच्या इच्छेमुळे हे जग निर्माण झालेले आहे आणि कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे आसुरी लोक काय मानतात की जग म्हणजे भ्रम किंवा आभास आहे, असत्य आहे. जगाच्या हम्म, उत्पत्तीला काहीही कारण नाही, जगाचा कोणी हम्म, नियंत्रक नाही, ह्या जगाचं काही प्रयोजन हम्म, नाही. म्हणजे म्हणून इथे हम्म, अपरस्पर संभूतम असं म्हटलेलं आहे. हम्म, आसुरी लोक हम्म, भगवंतांनाच मानत नाहीत, भगवंतांनी काही हम्म, विशिष्ट हेतूने या सृष्टीची हम्म, रचना केली असेल असंही त्यांना वाटत हम्म, नाही. त्यांचा समज काय असतो, हम्म, जगाची उत्पत्ती आपोआपच झाली आहे, स्त्री हम्म, आणि पुरुष यांच्या एकत्र हम्म, येण्याने हे जग निर्माण झालेलं आहे. हम्म, म्हणून काम हम्म, हैतुकम असा शब्द आहे. दोन पदार्थांच्या हम्म, संयोगाने जग निर्माण झालंय असं ते मानतात. हम्म, त्यामुळे हम्म, आत्म्याच्या अस्तित्वाचा प्रश्न उद्भवत नाही असं ते ठरवतात. स्त्री आणि पुरुष हम्म, यांच्यातील परस्पर आकर्षण हे जगाच्या उत्पत्तीचंच कारण आहे आणि इतर कुठलंही अन्य कारण नाही असं त्यांचं ठाम मत असतं. आता बघा, आपण 15 अध्यायापर्यंत पूर्ण समजून घेतलेले आहेत आणि हम्म, कृष्णांनी भगवद्गीतेमध्ये आपल्याला सांगितलंय, अनेक ठिकाणी कृष्ण हे सांगतात की जड आणि चेतन या दोन पदार्थांच्या संयोगातून प्रत्येक वस्तू निर्माण होते. हम्म, तसंच जे काही अस्तित्वात आहे, अर्जुना कृष्ण 13व्या अध्यायात म्हणाले, ते क्षेत्र म्हणजे शरीर आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा आणि परमात्मा यांच्या संयोगातून निर्माण होतो. म्हणजे आत्म्याला किती महत्व दिलेलं आहे, जो आत्मा कृष्णांपासून आलेला आहे. आणि आपण हे समजून घेतलंय की जसं शरीरामध्ये जी स्थित्यंतर होतात, की लहान मूल जन्माला आल्यापासून बालपण, कौमार्यावस्था, कौमार्यावस्थेतून तारुण्यावस्था, असा जो जीवात्म्याची जी स्थित्यंतर असतात ते त्याच्यामध्ये आत्मा आहे म्हणून होत असतं, चैतन्य आहे म्हणून होत असतं. आता शरीरात आत्माच नसेल तर हे बदल शरीरात होणारच नाहीत. पण आसुरी प्रवृत्तीचे लोक या आत्म्याचं अस्तित्वच मानत नाहीत. म्हणजे केवळ मी शरीरच आहे हीच त्यांची भावना असते.
त्यामुळे इतरांकडेही ते शरीर म्हणून बघितल्याने तिथे भोगदृष्टी असते. त्यामुळे स्त्री पुरुषांमधलं परस्पर आकर्षण हे त्यांच्यासाठी सगळ्यात महत्वाचं असतं. आणि त्याच कारणामुळे जग निर्माण झालं असा तो गैरसमज करून घेतात. बघा कसं आता एकमेकांची लिंक्ड आहे. तर आता शरीर हे आपलं एक छोटस यंत्र आहे समजूया, ज्याचा नियंत्रक कोण आहे, ते चालवण्यासाठी आत्मा आहे. जसं आपण गाडी आणि गाडीचा ड्रायव्हर हे बघितलं होतं. नुसती गाडी असेल तर ती चालणार नाही, त्याच्यामध्ये ड्रायव्हर पाहिजे. तसंच आपल्या शरीराचं यंत्र चालवणारा आपला आत्मा आहे. पण हे आत्मा. संपूर्ण ब्रह्मांड हे कसं आहे, खूप मोठं यंत्र आहे आणि ते चालवणारे कृष्ण आहेत. पण आता हे असुर भगवंतांचं किंवा कृष्णांचं अस्तित्व, परमेश्वराचं अस्तित्व मानत नाहीत. मग ते आता हे या गोष्टींचं उत्तर देऊ शकतात का, की सूर्य कसा उगवतो किंवा त्याचं सूर्यास्त कसा होतो, ऋतू बदल कसे होतात, धान्य नाही. कसं उगवतं, चांदण्या कशा चमकतात, हे काहीच ते सांगू शकत नाहीत. पण आता 15वा अध्याय जेव्हा आपण विस्ताराने बघितला, नाही. त्याच्यामध्ये नाही. आपण व्यवस्थित कृष्णांनी आपल्याला हे सांगितलंय बघा, केवळ स्थूल शरीराचं नाही पण हो. सूक्ष्म हो. शरीराचंही पोषण कृष्ण करतात, हो. बरोबर ना? तर हे मात्र ह्याचं उत्तर हो. त्यांच्याकडे हो. नसतं, हो. आसुरी प्रवृत्तीच्या लोकांकडे. जरी ते म्हणाले की हे जग उत्पन्न झालं आपल्या आपण, पण या बऱ्याच गोष्टींचं उत्तर ते देऊ शकत नाहीत. तर इथे आपल्याला समजून येतं तसंच. आता आपण बघा हा वर्ग ऐकतो, मग कोणी मोबाईलने ऐकत असेल, कोणी लॅपटॉपने ऐकत असेल, ह्याच्या मागेही कोणीतरी बनवणार आहे. अगदी छोट्यात छोटं घड्याळापासून अवाढव्य विमान कोणीतरी बनवतं म्हणून ते आहे आता. तसंच निसर्गामध्ये आपण बघतो ना, बऱ्याच सजीवांचं, प्रत्येक सजीवाचं वैशिष्ट्य आहे. अगदी जंगलातला वाघ जरी म्हटला तरी त्या प्रत्येक वाघावरील पट्टे वेगळे, पक्षी म्हटला तर त्याचा रंग, आवाज, आकार वेगळा. तशीच फुलं, विविध आकार, रंग आणि प्रत्येकाचा सुगंध वेगळा. झाडाची पानांचा आकार वेगळा, हिरव्या रंगाची छटा वेगळी, प्रत्येक झाडाचा डौल वेगळा. जसं नारळाचं झाड उंचच उंच पण वड कसा आडवा पसरलेला, बाभळीचं झाड काटेरी पण आंब्याचं झाड मधुर फळ देणार. म्हणजे हो. प्रत्येक जीवाचं वैशिष्ट्य आहे, बरोबर ना? तसंच आणि निसर्गातील सगळ्यात डोंगर, श्रीकृष्ण पण आहेत, नाही का? सगळ्या श्रीकृष्ण आहे, सगळ्यात त्यांचीच कृष्ण पण निर्मिती आहे. आहे ना. जर हा, हो, हे हे कडुलिंबाचं कोण झाड असलं आपल्यापैकी तरी करूच किंवा शकत नाहीत. आंब्याचं झाड असलं तरी. बरोबर, म्हणजे हे हो. त्यांच्यापासूनच आलं असल्यामुळे हम्म. आपण हे हम्म. क्रिएट करूच शकत नाही. ह्या मागे हम्म. निर्माता कोणीतरी आहे. हे हे या हम्म. आसुरी लोकांना समजत नाही, कळलं की नाही? जे हो. त्यांनी इथे आपण म्हटलं की एखादं हम्म. मानवनिर्मित जे क्रिएशन असतं, मोबाईल असेल, विमान हम्म. असेल, हम्म. ते हम्म. मानवनिर्मित आहे. पण ह्या सृष्टीचा निर्माता कोण आहे? कोणीतरी असला पाहिजे ना. हम्म. ते ते हो. मान्य करत नाहीत. आणि बघा, हम्म. मनुष्याने जेवढे आता शोध लावले, जसं आता कोविडच्या टाइमला वॅक्सिन तयार केलं गेलं, किती कौतुक झालं त्या शास्त्रज्ञांचं. हो. त्यांना हो. पुरस्कार देखील मिळाले. किंवा कोणी हो. बल्बचा, जेव्हा त्या शास्त्रज्ञांनी शोध लावला होता, विमानाचा लावला, त्यांनाही हम्म. नोबेल पारितोषिक वगैरे दिलं जातं. पण या एवढ्या हो. विविधतेने नटलेली ही जी सृष्टी बनवणाऱ्या परमेश्वराचं ते अस्तित्वच हो. आसुरी वृत्तीचे लोक नाकारतात. आणि हे केवळ अज्ञान आणि हम्म. अहंकारामुळे होतं. तर जो आसुरी अज्ञानामुळे वृत्तीमधला हो. मोठा अवगुण म्हटला जातो हा, म्हणजे हम्म. समोर हम्म. सगळं दिसतंय हे, पण हम्म. ते मान्य हम्म. करत नाहीत. तर हे त्यांच्या हम्म. मात्र विनाशाला कारणीभूत हम्म. होतं. आणि यासाठी कृष्ण विस्ताराने या आसुरी हम्म. गुणांचं वर्णन सांगतात, त्यामुळे होणाऱ्या हम्म. परिणामांचं वर्णन सांगतात. कारण हे जाणून या गुणांपासून आपण दूर राहायला हवं. जसं आता आंब्याचा बघा वृक्ष आपण बघितला, अगदी फळांनी लगडलेला आहे. पण तेव्हा हम्म. आपल्याला लक्षात काय यायला हवं, की हम्म. कोणीतरी ह्याचं रोप लावलं असलं पाहिजे काही वर्षांपूर्वी. त्याची काळजी हो. घेतली असली पाहिजे, बरोबर. खत पाणी दिलं असलं पाहिजे, ते तुटू नये म्हणून, प्राण्याने खाऊ नये म्हणून कुंपण लावलं असणार त्याभोवती. आणि मग ते वाढू हम्म. लागलं. हम्म. काही वर्षांनी मग त्याचा वृक्ष हम्म. तयार झाला की मग तो हजारो फळं देईल. पण या रोपाची जोपासना हम्म. करावी हम्म. लागली, हा, तेव्हाच तो मग वाढ पकडतो. तसंच कुंडीमध्ये बघा, घरामध्ये पण हम्म. 4 कुंड्या ठेवल्या किंवा शेतामध्ये तृण किंवा ते गवत उगवतं, आपण हम्म. उगवतं. आपण त्याची काही काळजी हम्म. जरी घेतली नाही, तरी खत पाणी हो. दिलं नाही, तरी ते फोफावतं. तर हे दैवी गुण ह्या आंब्याच्या हो. रोपासारखे असतात, जोपासना करावी लागते. आणि आसुरी गुण हे हम्म. तृणासारखे, हम्म. गवतासारखे असतात, ते वेळीच काढून टाकण्यामध्ये हा. हित असतं. हा, अच्छा. अन्यथा ते वाढत जातात, हम्म. काटेरी वृक्षासारखे फोफावतात. हम्म. आणि मग त्यांना हो. काढून टाकणं हे खूप अवघड बनतं. तर त्यासाठी हम्म. आपल्याला सतर्क राहायला पाहिजे, हा, हे त्याच्यामध्ये हम्म. हो. सांगितलेलं आहे. आणि कृष्ण बघा हम्म. आधी पण आपल्याला सांगतात, 9व्या अध्यायातला जो 10वा हम्म. श्लोक होता, हम्म. मया अध्यक्षेण हम्म. प्रकृती सूयते सचराचरम. म्हणजे माझ्या हम्म. अध्यक्षतेखाली प्रकृती किंवा सृष्टी कार्य करते. आता हम्म. ह्यावरती ह्या आसुरी लोकांचा विश्वास नसतो, कृष्णांवरही नाही, कृष्णांच्या वाणीवरही नाही. तर आसुरी
आसुरी लोक स्वतःचा एक त्यांचा सिद्धांत घेऊन ते राहत असतात. म्हणजे जे हम्म, सर्वमान्य शास्त्र आहे, जे प्रमाण मानलं हम्म, जातं, त्यांना ते मान्य नसतं. मीच काय, कृष्ण कोण हम्म, सर्वश्रेष्ठ आहे, मला माहिती आहे जास्त, मी सर्वज्ञाता आहे, हम्म, मी जे सांगतो ते ऐका, असं त्यांचं म्हणजे वृत्ती असते. तर आजकालच्या आधुनिक हम्म, जगामध्ये असे खूप लोक आढळतात आसुरी वृत्तीचे, आणि मनाला बरं वाटेल तसं वागतात. म्हणजे प्रकृतीवरती स्वामित्व गाजवतात. सर्व ठिकाणी उपभोग हम्म, घेण्याची त्यांची वृत्ती असते. आणि ज्याला आता ही नवीन पिढी, हम्म, जी योलो पिढी म्हणतात ना, यू ओनली लिव्ह वन्स, असं हम्म. मानणारी, हो म्हणजे जे काही आहे ते हो, आत्ताच आहे, समोर दिसतंय ना, त्याचा आत्ताच. उपभोग घ्या. बरोबर, हम्म, पुढे त्यांना काही हम्म, होणार याचं काही कल्पनाच नसते. आणि असा विचार केल्याने हम्म, काय होतं ते आता पुढच्या 9व्या श्लोकामध्ये आपण हम्म, समजून घेणार आहोत. की कृष्ण नियंत्रक आहेत हे हम्म, न मानून स्वतःच्या मनमर्जीप्रमाणे काम केल्याने आता त्यांची कशी अधोगतीला ते जातात, ते आता आपल्याला पुढच्या श्लोकात समजेल. हा, हरे हम्म. कृष्ण. हो, हो. हरे कृष्ण. योजना माताजी आल्या आहेत का? हा, हरे एक कृष्ण. तुम्ही वाचता का अनुवाद माताजी? योजना माताजी, सायली माताजी श्लोक वाचतील. बरं, एतां म्यूट आहेत बहुतेक. हा, दृष्टिमवष्टभ्य नष्टात्मानोऽल्पबुद्धयः प्रभु प्रभु प्रभवत्युत्क्रमाण क्षयाय जगतो हिताः. मी हरे मिनल कृष्ण. वाचू का? हा, मिनल माताजी पण हो आल्या वा. का? बरं, हरे कृष्ण. वाचा वाचा माताजी. हरे कृष्ण, पण योजना माताजी दिसत नाहीयेत. हो, दिसत नाहीयेत. बरं बरं, ओके. वाचू का मग मी? हा हा, वाचा वाचा ना. हरे कृष्ण. 9वा श्लोक. अशा निष्कर्षांचे अनुगमन करीत स्वतःचा नाश ओढवून घेतलेले आणि अल्पबुद्धी आसुरी लोक जगाचा विनाश करण्याकरिता अहितकारी व उग्र कर्मांमध्ये संलग्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आसुरी लोक म्हणतात की कोणी नियंत्रक नाहीच आहे या जगाचा, शास्त्रांना ते मानत नाहीत. त्यामुळे कामाच्या आहारी, स्वतःच्या कामनांच्या आहारी, खोटी प्रतिष्ठा, अहंकाराच्या आहारी जाऊन ते इथे वागतात. आता पूर्वीच्या काळात बघा, गुरुकुल असे, जिथे आध्यात्मिक ज्ञान दिलं जात असे, म्हणजे सदाचार शिकवला जात असे. आणि हा अभ्यास पूर्ण झाला की मग तो व्यक्ती गृहस्थाश्रमामध्ये पालन करण्यासाठी मग तो परत जीवनामध्ये येत असे. आणि मग अर्थार्जन करत असे, आणि ते करत असताना आध्यात्मिक ज्ञान त्याच्याकडे असे, त्यामुळे धर्माचं, सदाचाराचं पालन करत असे तो. तर या प्रकाराने वागणारा मनुष्य कधी भ्रष्ट आचरण करण्यासाठी मग तो जात नसे, म्हणजे तिथे तो वळत नसे. त्यामुळे तो अयोग्य मार्गाने पैसेही कमवत नसे. जे काही कमवेल तो प्रामाणिकपणे कमवेल, आणि त्याच्या इच्छाही असतील तर त्या शास्त्रांना अनुसरूनच असतील. असंख्य आसुरी व्यक्तींच्या जशा अगणित असंख्य इच्छा असतात तसं त्याचं नसे. सत्वगुणी असे मनुष्य, त्यामुळे शास्त्रसंमत मार्गानेच तो जीवन व्यापन करत असे. आणि प्रामाणिकपणे पैसे कमवल्याने किंवा चांगल्या व्यवस्थित सदाचाराने राहिल्यामुळे तो सुख शांतीने जगतही असे. आता असा व्यक्ती मग मोक्षाकडे वाटचाल करू शकतो. आपण समजून घेतलं होतं की सत्वगुणी व्यक्ती जर का असेल तर तो कृष्ण भावनेशी जोडून घेऊ शकतो, आणि मग विशुद्ध सत्वगुणाकडे तो वाटचाल करू शकतो. आणि पण कसं आहे, हे जे आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात, यांच्यामध्ये सत्वगुण सापडत नाही. रजोगुण, आणि विशेषतः रजोगुणाच्या बरोबर तमोगुणाचं मिश्रण झाल्याने अर्थ, धर्म, काम, मोक्ष याच्यापैकी अर्थ आणि काम यावर त्यांचं लक्ष केंद्रित असतं. अर्थ म्हणजे पैसा, आणि काम म्हणजे अनियंत्रित इच्छा, म्हणजे भौतिकवादी लोक असतात ते. आणि रजो आणि तमोगुणाचा अत्याधिक प्रभाव झाल्यामुळे ते अशा प्रकारचं त्यांचं वागणं असतं. आता ज्या वेळेला व्यक्ती अत्याधिक भौतिकवादी होतो, त्याचा परिणाम म्हणजे आपण दुसऱ्या अध्यायातला श्लोक 44 बघितला होता. भोग ऐश्वर प्रसक्तानाम तया अपहृत चेतसाम. अपहृत चेतसा म्हणजे काय, जणू चेतनेचं अपहरण झालेलं आहे, समजतच नाहीये योग्य अयोग्य. आणि व्यवसायात्मिका बुद्धी समाधान विधीयते, म्हणजे काय, कृष्ण स्पष्टपणे म्हणतात की जे इंद्रिय तृप्ती, भौतिक ऐश्वर यांच्यामध्ये आसक्त आहेत, त्यांच्या मनामध्ये मोक्ष, कृष्णधामामध्ये जाण्याचा विचार हा येऊच शकत नाही. पण मग असे लोक कसला विचार करतात, तर आसुरी व्यक्ती हा भ्रमित असतो.
आणि त्या गुणांच्यामुळे त्याला योग्य अयोग्य कळत नसल्यामुळे चुकीचं काम करण्यामध्ये तो व्यग्र राहतो. अल्पबुद्धी म्हटला जातो, विचार शून्य असतो, विवेक शून्य असतो आणि परिणामांची गंभीरता तो लक्षात घेऊ शकत नाही आणि त्यामुळे अयोग्य वर्तन करण्यामध्ये आपला वेळ देत असतो. संवेदन शून्य होत जातो अशी कार्य करताना. आणि म्हणून आसुरी वृत्तीमध्ये पारुष्य, जो कठोरता हा गुण म्हटलाय ना, तो ह्या कारणामुळे येतो. 6 गुणांपैकी एक गुण. आणि कठोरता आल्यामुळेच क्रूर होतो, हिंसक होतो, विनाशक अशा कार्यामध्ये तो संलग्न होतो. इतर प्राणी मात्रांबद्दल त्याला जराही दयाभावना नसते. त्यामुळे कत्तल करणे प्राण्यांची, मांसाहार करणे, मुक्या प्राण्यांना यातना देणे अशी कृत्य करतो. आता बघा, हे सगळे गुण जे आता आपण बघितले, हे सगळे भक्तांच्या विरुद्ध गुण आहेत. आपण 11व्या अध्यायामध्ये 55वा श्लोक होता, त्याच्यामध्ये निर्वैरः सर्वभूतेषु असा कृष्णांनी गुण सांगितला भक्ताचा. म्हणजे काय, सर्व प्राणी मात्रांना समान दृष्टीने प्रेमाने बघणारा असतो ना, तो भक्त असतो. आणि आसुरी प्रवृत्ती ही ह्याच्या उलटी आहे. जरा आपण करुणा नाही, दया नाही, अत्यंत कठोर हृदयी म्हणूया, निष्ठुर असा हा व्यक्ती असतो जो अशा प्रकारे झालेला असतो. आणि उग्र कर्मामध्ये संलग्न असतो. उग्र कर्मामध्ये व्यस्त होण्याचं कारण म्हणजे काय, मत्सर. मत्सर म्हणजे काय, दुसऱ्याकडे जी गोष्ट आहे ती याला हवी असते आणि ती गोष्ट त्या व्यक्तीकडे आहे हे त्याला मात्र आवडत नसतं. म्हणजे दुसऱ्या व्यक्तीची झालेली प्रगती तो बघू शकत नाही, दुसऱ्यांचा उत्कर्ष बघून त्याला अतिशय मत्सर वाटतो. हा ही आणि त्यामुळे अशा उग्र कर्मांमध्ये तो सहभाग घेतो. अणुबॉम्ब बनवण्याचं संशोधन करत असतात काही लोक. म्हणजे आता त्यांचा बघा विचार कसा असतो की हा अणुबॉम्ब जर का आम्ही बनवला तर आमची सत्ता राहील, आमच्या देशाला वर्चस्व मिळेल इतर देशांच्या पुढे. आता खरं तर हा अणुबॉम्ब कसा आहे, सृष्टीचा विनाश घडवून आणतो, क्षणार्धात सगळं मिटून जातं. पण हे आसुरी प्रवृत्तीचे लोक असेच संशोधन करण्यामध्ये मात्र संलग्न असतात आणि एका पाठोपाठ एक इंद्रिय तृप्तीच्या इच्छा पूर्ण करण्यात ते जगत असतात. इंद्रिय तृप्ती देणाऱ्या वस्तूंचा शोध करण्यामध्ये आपली शक्ती आणि वेळ ते देत असतात. आणि बघितलं तर आता हे अणुबॉम्ब सारखे शोध मनुष्याने प्रगती केली म्हणून मानलं जातं, पण प्रत्यक्षामुळे मध्ये आपण बघितलं तर मनुष्यामधला असा दुष्टपणा, हिंसक वृत्ती या अशा शोधांमुळे वाढलेली असते. आणि आपल्याला जेव्हा आपण आता आसुरी प्रवृत्तीचं नाव घेतो ना, आपल्याला सगळ्यात पहिला आठवतो तो म्हणजे हिरण्यकश्यपू. तेवढी त्याची म्हणजे हे असे सत्ता होती त्याची की सर्व देवदेवताही त्याने भुवई उंचावली तरी इंद्र थरथर कापत असे, असं वर्णन आहे. तेवढी त्याची ही शक्ती होती. असे हे आसुरी प्रवृत्तीचे लोक जगाच्या विनाशार्थ आपली शक्ती सर्व वापरतात. म्हणजे मिळालेल्या गोष्टींचा दुरुपयोग कसा करायचा हे आसुरी लोकांकडून शिकायचं. त्यांच्याकडे संपत्ती आहे, शक्ती आहे, बळ आहे. आता कृष्ण म्हणालेत ना विभूती योगामध्ये की हे देणारा कोण आहे, सगळं हे सगळं माझ्यापासून आलेलं आहे, सर्व संपत्तींचा ऐश्वर्यांचा उगम मी आहे. पण तुम्ही जर का त्याचा दुरुपयोग केलात तर तुम्हाला मात्र परिणाम भोगावे लागतील. आता 10वा श्लोक बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काममाश्रित्य दुष्पूरन् दम्भमानमदान्विताः मोहाद् गृहीत्वा सद्ग्राहन् प्रवर्तन्ते शुचिव्रताः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन गर्व, खोटी प्रतिष्ठा आणि मदामध्ये डुंबत मोहित झालेले आसुरी लोक अनित्य गोष्टींमुळे आकर्षित होऊन सदैव अशुचिर्भूत कर्म करण्यास व्रतस्थ झालेले असतात. व्रतस्थ झालेले अशुचिर्भूत असतात. अशुचिरभूत म्हणजे काय, अशुभ काम, बरोबर ना. अशुभ आणि काम. अशुभ काम. आणि व्रतस्थ, व्रतस्थ म्हणजे काय, सतत तेच करत असतात, जणू वाहूनच घेतलं असतं त्यांनी आपल्याला. तर हे आसुरी वृत्तीच्या लोकांच्या मनोवृत्तीचं दर्शन इथे सांगितलेलं आहे. बघा, एक छोटीशी कथा सांगते. एक माणूस असतो, मासेमारी करत असतो तो. आणि एकदा असाच मासेमारी करायला जातो तर त्याच्या तलावामध्ये त्याच्या त्या जाळ्यामध्ये एक सोनेरी मासा पकडला जातो. पण हा मासा जरा जादूचा म्हणतात तसा असतो. तो बोलणारा मासा असतो. तो त्याला म्हणतो की मला तू सोड, म्हणजे तुझ्या जाळ्यातून आणि जर का मला तसं तू मुक्त केलंस तर तुझी मी इच्छा पूर्ण करेन.
आता हा मासेमार म्हणतो मी काही तसं बोललो तर माझी पत्नी कदाचित रागवेल, मी पहिल्यांदा जाऊन तिला विचारून येतो, तिची इच्छा काय असेल ते येऊन तुला सांगतो, जरा थांब. तर त्याप्रमाणे हा घरी जातो, घरी जाऊन आपल्या पत्नीला सांगतो कसा हा मासा माझ्या जाळ्यामध्ये अडकला गेलाय. तर पत्नी म्हणते बरं असं आहे का, मग तुम्ही असं करा, एक मोठं घर मागून घ्या, खाण्यापिण्याची चांगली व्यवस्था पण मागून घ्या त्याच्याकडून. आता हा लगेच जातो, माशाला सांगतो आणि मासा त्याची इच्छा पूर्ण करतो. आता दोघंही, हे मासेमार आणि त्याची पत्नी, मोठं घर आणि खायला प्यायला अनेक वस्तू अशा प्राप्त करून आता खूप आनंदी असतात. मग त्याची पत्नी म्हणते की आता असं करा, माशाला तुम्ही सोडणार आहात ना, त्याच्या आधी त्याच्याकडून नोकर मागून घ्या. आता एक, मग तो विचारतो एक नोकर मागू का, म्हणे नाही, एक नोकर काय करणार आहे, तो काय साफसफाई करेल, मग जेवण कोण बनवेल, कपडे कोण धुईल, भांडी कोण धुईल, बागेत काम कोण करेल, असं करा 12 नोकर मागा तुम्ही. आता तो माशाकडे ही इच्छा पण व्यक्त करतो, मासा ती इच्छाही पूर्ण करतो. मग पत्नी म्हणते आता एवढं घर दिलं माशाने आपल्याला, गाडी नको का, मग गाड्या पण मागून घ्या. मग तेही गाड्या मागून घेतो तो. आता पत्नी म्हणते आता एवढं सगळं मिळालं हे तर चांगलंच आहे, पण आपल्या राज्याची राणी काय बरोबर नाही, मला राणी बनायचंय आणि तुम्ही राजा बना. माशाला सांगा तुम्ही की असं त्या आत्ताचे जे राजा राणी आहेत त्यांना बाजूला काढून त्यांच्या आपल्याला या राज्याचं राजा राणी त्याने बनवावं म्हणून. मग आता हा माशाकडे जातो, मासा ऐकून घेतो आणि तो ह्या माणसाला काय समजवतो, मासेमार जो असतो त्याला, की बघ तू समाधानी व्यक्ती आहेस, पण तुझी पत्नी मात्र अतिशय लोभी वृत्तीची आहे. एवढं सगळं तिला मिळालं तरी ती त्याच्यामध्ये संतुष्ट नाहीये, समाधानी नाहीये आणि तिला तृप्तताही आलेली नाहीये, ती उपभोग घेते. तर तिला आता राणी बनायचंय, जा तू इथून, आता मी तुला काहीच मदत करू शकत नाही, असं बोलून क्षणार्धात तो मासा त्या जाळ्यातून निसटून जातो. आता हा मासेमार जेव्हा परत घरी जातो आणि बघतो तेव्हा हे सगळं वैभव गेलेलं असतं आणि परत त्याची जी आधीची झोपडी असते तीच त्या ठिकाणी त्याला दिसते. तर हे असे असतात आसुरी वृत्तीचे लोक, समाधान नसतं, सतत हाव असते त्यांच्यामध्ये. आता नोकरी आहे त्याच्यामध्ये समाधान नाही, अजून कुठे जास्त पगार मिळतो का म्हणून मग ते एका देशातून दुसऱ्या देशामध्येही ती नोकरी घ्यायला तयार असतात. आणि ते करत असताना, ते धन कमवत असताना काही अयोग्य मार्गाचा वापर करावा लागला तेही करण्याची त्यांची तयारी असते. कारण रजोगुण आपण म्हटलं महत्वाकांक्षा, पण तमोगुण म्हणजे योग्य अयोग्याची जाण नसणे. तर त्यामुळे धन येत आहे ना एवढं त्यांना महत्वाचं असतं, अयोग्य मार्गाने का असे ना मला माझी महत्वाकांक्षा पूर्ण करायला मिळतीये ना, असा तो प्रभाव येतो त्यांच्यावरती. आणि म्हणजे सतत ह्या पैशाचा उपयोग काय असतो, इंद्रिय तृप्ती करणं. तर त्यासाठी मग ते सतत तिथेच त्यांची धावपळ चालू असते आणि करता करता मग जीवन एक दिवस संपून जातं. आता विचार करा, इतकी वर्ष मनुष्य जगत होता, म्हणजे सतत कुठल्या गोष्टींच्या मागे तो धावत राहिला, आता पैसे कमवण्यासाठी, इंद्रिय तृप्तीची साधनं वेगवेगळी एकत्र करण्यासाठी पैशाचा संचय करत राहिला आणि त्या पैशाचा उपयोग करून इंद्रिय तृप्तीसाठी ते जीवन त्याने वापरलं. आता ह्या एवढ्या संपूर्ण आयुष्यामध्ये संपूर्ण आयुष्य निघून गेलं, पण त्याला अजिबात वेळ उरला नाही किंवा मिळाला नाही की आत्मा म्हणजे काय, मग आत्म्याचा संबंध कृष्णांकडे काय आहे किंवा कृष्ण कोण आहेत. आणि ह्या ज्या वेळेला अज्ञानामध्येच मनुष्य जेव्हा देहत्याग करतो तेव्हा मृत्यूनंतरही त्याला मग अज्ञानामुळे तसंच शरीर प्राप्त होतं. आणि इथे अशुचिरभूत म्हणजे अयोग्य मार्गाने, अशुभ मार्गाने, अशुभ कर्म करत इंद्रिय तृप्ती हा करत असतो. कारण स्वतःला शरीरच मानलेलं असतं, त्यामुळे शरीराच्या संबंधी जे काही आहे, मग ती नाती असेल, संपत्ती असेल, घर असेल, इंद्रिय तृप्ती असेल, ही त्याच्यासाठी अत्यंत महत्वाची असते, ज्याला देहात्मबुद्धी आपण म्हणतो ना. आणि या बाहेर काही ज्ञान आहे, शरीराच्या पलीकडेही काही आहे, हे जाणून घेण्यासाठी त्याच्याकडे वेळच नसतो. म्हणजे मनुष्य देहाने साध्य करण्याचा जो खरा उद्देश आहे तो त्याला माहिती नसतो आणि त्यामुळे तो करूही शकत नाही ते. तर आता इथे बघा, प्रथम महत्वाचं काय आहे की म्हणजे अशा महत्वाकांक्षा येतात, हा रजोगुणाचा प्रभाव झाला. पण रजोगुणाचा व्यक्ती तत्क्षणी तमोगुणाच्या आहारी जाऊ शकतो, त्यावेळेला मग तो अधोगतीच्या मार्गाने जातो आणि हे सगळं अतिशय नकळत होतं. बघता बघता सटकन जीवन म्हणतात तसं हे निघून जातं हे करण्यामध्ये, म्हणजे त्याला अवसरच मिळत नाही स्वतःला थांबवण्यासाठी. जसं आपण म्हणतो ना ऊर्ध्व प्रगती, की तमोगुणातून रजोगुणात, रजोगुणातून सत्वगुणात,
हा ऊर्ध्व केलेली प्रगती आहे. ही प्रगती करण्यासाठी आपल्याला जोर लावावा लागतो. त्यासाठी आध्यात्मिक गुरूंचं मार्गदर्शन, कृष्णांची सहायता घ्यावी लागते. पण खाली घसरत यायचं असेल अधोगती, तर जसा डोंगराच्या उतारावरून धोंडा कसा घरंगळत येतो, त्याला काही आपल्याला हे करावं लागत नाही, तशी ही व्यक्तीची अधोगती होताना दिसते. आणि हे थांबवणं मग अतिशय वेग असतो त्या गोष्टीला, तर त्यामुळे ते थांबवणं शक्य होत नाही. म्हणजे कोणी आध्यात्मिक गुरुच जर का अशा लोकांच्या म्हणजे त्यांचं भाग्य असेल आणि त्यांना संपर्कामध्ये आला, त्यांचं म्हणणं यांनी मान्य केलं, तरच मग ही अधोगती थांबू शकते. अन्यथा मग त्यांची प्राण्यांच्या जीवनामध्ये मृत्यूनंतर त्यांना जन्म हा घ्यावाच लागतो. कारण त्यांनी आता इतकी अशुचिरभूत कार्य केलेली आहेत, त्याचे परिणाम त्यांना पुढच्या जन्मी भोगावे लागतात. हा, आता 11वा 12वा वाचूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. चिन्तामपरिमेयाञ्च प्रलयान्तामुपाश्रिताः कामोपभोगपरमा एतावदिति निश्चिताः आशापाशशतैर्बद्धाः कामक्रोधः परायणाः ईहन्ते कामभोगार्थम् अन्यायेनार्थसञ्चयान्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इंद्रिय तृप्ती करणे हीच मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे, असा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरे तोपर्यंत अमर्याद चिंतांनी ग्रासलेले असते. शेकडो हजारो आशारूपी पाशांनी बद्ध झालेले आणि काम क्रोध परायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्ती करता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे बघा, आता इथे महत्वाकांक्षा किंवा रजोगुणाचा आता प्रभाव तमोगुणाने घेतलेला आहे. त्यामुळे त्याला अन्यायी मार्गाने धनसंचय करतात असं म्हटलेलं आहे. आता आपण समजून घेऊया. बघा, कामोपभोग परमा म्हणजे इंद्रिय तृप्ती हेच त्या जीवनाचं परम लक्ष मानलं जातं आसुरी वृत्तीच्या लोकांना. म्हणजे जसं आता आजकालच्या आपण पिढीमध्ये बघतो, काही म्हणजे अपवाद असतात अर्थात, सगळेच नाही, पण बरेचसे लोक जे आता कॉलेजमध्ये वगैरे जातात शिक्षण घ्यायला, त्यांना जर का विचारलं की तुम्हाला हे शिक्षण घेऊन पुढे काय करायचंय, तर त्यांचं म्हणणं असतं चांगली नोकरी आम्हाला पाहिजे. तर चांगली नोकरी म्हणजे जास्त पैसे मिळतील अशी. कारण आता इथे त्यांचं मनाचं काय हे असतं की चांगली नोकरी म्हणजे पैसे चांगले, आणि हे पैसे इंद्रिय तृप्तीवरती वापरणं म्हणजे जीवनाचं परम लक्ष. ह्या पलीकडे त्यांना माहिती नसतं. आता एवढंच ज्ञान असल्यामुळे मग कामोपभोग परमा एतावत किती निश्चित हा, म्हणजे या पलीकडे माहितीच नाही. हाच एक काय ते म्हणजे एकमेकांचा आपापसात पैशाचा संबंध आहे इंद्रिय तृप्तीशी, आणि तशा प्रकारचं आयुष्य जगणं हेच आमच्या जीवनाचं ध्येय असं त्यांनी निश्चित केलेलं असतं. आणि अशा प्रकारे हे अज्ञानामध्ये राहिल्यामुळे जसं आपण म्हटलं, परिणाम काय की आयुष्य सटकन निघून जातं आणि मग एक दिवस मृत्यू होतो. प्रकृतीच्या किंवा मायेच्या अशा प्रकारे ते पूर्णपणे अधीन झालेले असतात. काही लोक व्यसनाधीन होतात बघा तरुण वयामध्ये. तमोगुणात केलेली ही इंद्रिय तृप्ती आहे. आता हे व्यसन ठेवण्यासाठी पण पैसे लागतात त्यांना. आई वडिलांच्या लक्षात आलं, आई वडिलांनी प्रयत्न केले, तर कुठेतरी व्यसनमुक्ती केंद्रामध्ये त्यांना नेलंही जातं. पण मग कोणाला तरी मित्रांना दोष देतात, ह्याच्यामुळे मी हे असं करायला शिकलो वगैरे. असा दोष देण्याने काही होत नाही. खरं तर आयुष्य, विद्यार्थी दशा हा खूप महत्वाचा काळ मानला जातो आयुष्यातला. म्हणजे ती वेळही निघून जाते, शिक्षणामध्ये मागे पडतात, जी काही स्वप्न बघितली असतील तीही भविष्यामधली सगळी संपून जातात. आणि व्यसनामुळे शरीरात व्याधी उत्पन्न होतात, पैसेही त्यामुळे अनेक खर्च होतात. म्हणजे शारीरिक पीडा दूर करायलाही पैसे लागतात, शरीराची शक्तीही क्षीण होते. तर अशा प्रकारे खूप त्याचे परिणाम दिसून येतात. आणि हे सर्व कार्य केल्यामुळे मृत्यूनंतरही काही लाभ प्राप्त त्यांना होत नाही. मोहात गृहीत्वा असद्ग्रहान म्हणजे असत गोष्टींच्या मागे लागतात. मदिराक्षी द्यूत ह्याचं त्यांना खूप आकर्षण असतं. त्यामुळे मृत्यूनंतरही त्यांना चांगली गती मिळत नाही. पण आसुरी प्रवृत्तीच्या लोकांचा काय गुण आहे की त्यांचा पुनर्जन्मावरती विश्वास नसतो. जे काही आहे ते आत्ताच आहे, त्यामुळे समोर ज्या गोष्टी आहेत त्यांचा उपभोग घ्या असं त्यांची वृत्ती असते.
तर त्यामुळे जास्तीत जास्त जिथे उपभोग मिळतो तिथे तो घ्या, मनसोक्त मजा करा, पुढची कोणी बघितलंय काय आहे असा त्यांचा विचार असतो. आता आपल्याला इथे भक्तीचे 4 नियम आपण समजून घेतलेले आहेत आणि ते पाळण्याचं महत्व आहे की ह्या आसुरी प्रवृत्तीपासून आपण दूर राहू शकतो. जगामध्ये जी काही पापकर्म होत असतात त्याचं मूळ ह्या 4 गोष्टी आहेत. आता आपण बद्ध आत्मे म्हटले जातो म्हणजेच कृष्णांच्या विस्मरणात आहोत. त्यामुळेच आपण आपल्याला शरीरच मानतोय आणि ह्या गोष्टी करण्यामध्ये आपला भर आहे, 4 गोष्टी करण्यामध्ये. पण आता आपला हा जो भ्रम आहे की मी शरीर आहे, हा भ्रम अधिकच दृढ होतो ज्या वेळेला आपण हे नियम पाळत नाही. भक्तीचे 4 नियम म्हणजे मांसाहार आपण करू लागतो, अवैध मार्गाने पैसा कमवू लागतो जुगार आदी करण्यामुळे, नशा करू लागतो किंवा अनैतिक संबंध ठेवू लागतो मनुष्य. त्यावेळेला मी शरीरच आहे हा समज अधिकच दृढ होत राहतो. आता मांसाहार करायचा का नाही याच्यामध्ये आपण एक गोष्ट समजून घेतली होती की मनुष्याच्या शरीराची रचना ही मांसाहार करण्यासाठी योग्य नाही. पण त्याच्यानंतर एक अजूनही श्रीला प्रभुपाद यांनी याविषयी इथे सांगितलेलं आहे की प्रत्येक प्राण्याला त्या शरीरामध्ये काही ठराविक काळ घालवायचा असतो. कारण ती कशी आहे, कृष्णांची योजना असते की तो आत्मा त्या शरीरामध्ये प्राण्याच्या किती काळ राहणार. आता या प्राण्याची जेव्हा कोणी मनुष्य हत्या करतो तेव्हा तो उरलेला काळ घालवण्यासाठी परत त्याला त्याच शरीराचा स्वीकार करावा लागतो. म्हणजे त्या जीवात्म्याला आता ही जी योजना होती कृष्णांची, निर्धारित काळासाठी त्या जीवात्म्याला ते शरीर मिळणार होतं. या योजनेमध्ये आपण व्यत्यय आणला त्या प्राण्याची हत्या करून, तर हे अयोग्य मानलं जातं. मांसाहारी व्यक्तीमधली करुणा जाते आपण असं म्हटलेलं आहे आणि हे आपण बघू शकतो. म्हणजे प्रत्यक्ष बघतो मांसाहार करणाऱ्या व्यक्तींमध्ये अशा प्रकारची करुणा नसते, संवेदन शून्य होत जातात ते. आणि ज्या वेळेला मनुष्य अनैतिक संबंध वगैरे ठेवतो तर त्यावेळेला शरीराचं शौच जातं, पावित्रता जाते. आणि इंद्रिय तृप्तीसाठी जेव्हा असा मार्ग व्यक्ती निवडतो विवाहाच्या बाहेर संबंध वगैरे ठेवण्याचा, त्याच्या मनामध्ये भय निर्माण होतो. लोकांच्या समोर आपलं खरं काय म्हणतात ते चारित्र्य येऊ नये अशी त्याला भीती असते. आणि मग इतरांच्या समोर एक चेहरा, पडद्याच्या मागे दुसरं आयुष्य असं म्हणतात तसं ते जगत असतात, खोटेपणाने जगतात. तर हे लक्षात ठेवायला पाहिजे की जो मांसाहार करतो, अयोग्य मार्गाने अर्थार्जन करतो म्हणजे जुगार आदी खेळून नशा करतो, अनैतिक संबंध ठेवतो, ही सर्व पापकर्मावरती आधारित गोष्टी आहेत. आणि म्हणून भक्तीमध्ये प्रगती करणाऱ्याची ज्यांची इच्छा आहे त्यांनी या 4 गोष्टींपासून दूर राहायला पाहिजे. तर मनुसंहितेमध्ये अजून एक उल्लेख आलेला आहे प्राण्यांची हत्या करण्याबाबत की 5 जणांना या कृतीचं पाप भोगावं लागतं. जो प्राण्याची प्रत्यक्ष हत्या करतो त्याला, जो प्राण्याचं हत्या करून ज्या प्राण्याचं मांस तो विकतो त्यालाही भोगावं लागतो, जो प्राण्यांचं मांस विकत घेतो तोही भोगतो, जो हे मांस शिजवतो आणि जो हे मांस खातो. तर या अशा प्रकारे एक कृती पण बघा 5 प्रकारच्या व्यक्तींना म्हणजे या कार्यामध्ये ज्यांनी ज्यांनी अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्ष सहभाग घेतला या सर्वांना त्याचं पाप लागतं. म्हणजे एवढं डिटेलमध्ये हे सांगितलेलं आहे. पण हे आसुरी लोक जे असतात त्यांचा दृढ समज असतो की मला जे काही सुख आनंद मिळेल ते केवळ इंद्रिय सुखाच्या विषयातूनच मिळेल. कारण काय, आपण शरीरच आहे असं मानलेलं असतं. त्यामुळे भौतिक सुख मिळवणं हेच आनंदाचं परमोच्च सुख ते मानत असतात. आणि अशा उपभोगांच्या इच्छा पूर्ण करायला जेव्हा पैसे लागतात ते पैसे कमवण्यासाठी त्यांची सतत धडपड असते आणि पैसे मिळवताना योग्य अयोग्य मार्गाचा ते विचार करत नाहीत. कसंही करून पैसे मिळवा हा त्यांचा उद्देश होतो. अयोग्य मार्गाने धनसंचय या प्रकारे ते करू शकतात. तर श्रीमद भागवतम मध्ये सांगितलेलं आहे खरं तर 7व्या अध्यायातला 14व्या श्लोकातल्या 14व्या अध्यायातला 8वा श्लोक की आपल्या गरजेपुरते पैसे आपण बाळगले पाहिजेत, बाकीचे दान केले पाहिजेत. आणि तसं केलं नाही तर आपल्याला चोर समजलं जातं. आणि आपण म्हटलं ना, जो दान करत नाही अत्याधिक पैसे बाळगून राहतो, तर आपण कित्येकदा बघतो की एकतर तो कठोर हृदयी तर होतोच, पण काही कारणाने म्हणजे त्याच्याकडून ते पैसे निघून जात राहतात. मग आजारपण येतं, इतर अडचणी येतात, मृत्यू तर सगळंच काढून घेतो धन त्याच्याकडून. तर अशा व्यक्तीला यातना भोगाव्या लागतात. तर त्यामुळे ऐश्वर जे काही आपल्याला मिळालं असेल, मग ती बुद्धी असो धन असो, ते कृष्णांच्या सेवेसाठी वापरलं पाहिजे. तर ते ऐश्वर वाढत पण जातं.
जेव्हा कृष्णांना विसरून स्वतःच्या भोगासाठी वापरण्याची जी वृत्ती आहे ना, ती ही आसुरी वृत्ती आहे, जी आपल्या बंधनाला कारणीभूत ठरत असते. तर त्यासाठी भक्ताने हे सतर्क राहायला पाहिजे आपल्याला, की ही आसुरी वृत्ती आपल्यामध्ये येणार नाही. आणि बघा, पैसे सांभाळण्यासाठी मनुष्य अत्यंत, म्हणजे त्याला ना खूप काळजी घ्यावी लागत असते. कोणी माझ्याकडून काढून तर घेणार नाही ना, ही चिंता त्याला सतत हे करत असते. त्यामुळे पैशाची आसक्ती, अजून मिळावे म्हणून लोभ, आणि ते सांभाळून ठेवण्याची चिंता, आणि जर का त्याच्या मनाजोगं झालं नाही, चुकून कोणी पैसे त्याच्यापासून काढून घेऊन गेला, म्हणजे त्याचं नुकसान झालं, तर त्यामध्ये येणारा त्याला क्रोध. तर अशामध्येच तो अडकलेला असतो आसुरी प्रवृत्तीचा व्यक्ती, हे आपल्याला समजतं. आता पुढचे बघू आपण. माझ्या मते 13वा 14वा. हा, हरे कृष्ण. 13 हो 14 15 एकत्र हरे आहेत. हरे हो हरे कृष्ण. इदमद्य मया लब्धम् इमं प्राप्यते मनोरथम् इदमपि मे भविष्यति पुनर्धनम् असौ मया हतः शत्रुर्हनिष्ये चापरानपि ईश्वरोऽहमहं भोगी सिद्धोऽहं बलवान् सुखी आढ्योऽभिजनवानस्मि पुण्योऽस्ति सदृशो मया यक्षे दास्यामि मोदिष्य इत्यज्ञानविमोहिताः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आसुरी मनुष्य विचार करतो की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढेल. हा माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे आणि माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे. मीच भोक्ता आहे. मी परिपूर्ण बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग असलेला मीच धनाढ्य मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यज्ञ करेन, मी दान देईन आणि याप्रमाणे मी मौज मजा करेन. अशा प्रकारे आसुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, हिरण्यकश्यपूचं वर्णन आहे इथे. म्हणजे ज्या 4 गोष्टींपासून आपल्याला दूर राहायला सांगितलेलं आहे, की मांसाहार न करणं, जुगार न खेळणं, नशा न करणं, अनैतिक संबंध न ठेवणं, या 4ही गोष्टी आसुरी प्रवृत्तीचे लोक अनिर्बंधपणे करताना दिसतात. आणि हे करणंच हे त्यांना सुख वाटतं, आणि त्यामुळे ते बंधनामध्ये अडकले जातात आणि अधोगतीच्या दिशेने ते पुढे अग्रेसर होतात. आता ह्या लोकांचा विचार, आसुरी वृत्तीच्या लोकांचा विचार कसा असतो, की माझ्याकडे एवढी संपत्ती आहे आणि पुढच्या वर्षी ह्याच्यामध्ये मी भर घालेन, दुप्पट होईल ती, आणि असं करता करता काही वर्षात अजून अनेक पटीने माझ्याकडे धन येईल. आणि हा एक स्वतःला आता एवढा सर्वश्रेष्ठ समजू लागतो, की समाजामध्ये अजून कोणी धनाढ्य व्यक्ती असेल तर त्याला तो शत्रू मानू लागतो. मी त्याला संपवून टाकेन, माझ्या रस्त्यातून त्याला दूर करेन, कारण माझ्याहून श्रेष्ठ कोणी असूच शकत नाही, माझ्याहून वरचढ कोणी असूच शकत नाही, असं त्याला वाटायला लागतं. म्हणजे मला कुठली बाधा, माझ्या यशामध्ये, माझ्या प्रगतीमध्ये कोणाचीही बाधा नको, आणि मुख्य म्हणजे दुसऱ्याचा उत्कर्ष त्याला सहन होत नाही. हे आसुरी प्रवृत्तीचं मोठं लक्षण आहे. आता एक सत्य घटना सांगते, की एक कोचिंग क्लासेस आपल्याला माहिती आहे सध्या 10वी 12वीच्या मुलांना शिकवण्यासाठी, गाईड करण्यासाठी खूप प्रचलित झालेले आहेत. तर एक जण असाच क्लासेस चालवत होता. काही शिक्षक त्याच्या हाताखाली काम करत होते. त्याचं काम अगदी चांगलं चाललं होतं. त्याच्या हाताखाली अनेक म्हणजे विद्यार्थी शिकायला येत असत. शिक्षकांकडून शिकून चांगल्या ठिकाणी त्यांना मिळत असे, म्हणजे ऍडमिशन मिळत असे. तर तिथेच काम करणारा एक शिक्षक काही वर्ष त्याच्याकडे अनुभव घेऊन आता वेगळा झाला, आणि त्याने आपलं वेगळे क्लासेस, म्हणजे नवीन ठिकाणी आता क्लासेस या क्लासपासून वेगळे होऊन सुरू केले. बघता बघता त्याने आपल्या अजूनही ब्रांचेस काढल्या, वाढवलं, म्हणजे समाजात त्याचंही मोठं नाव झालं, प्रतिष्ठा मिळवली त्याने, विद्यार्थी पास होऊन यशस्वी होऊ लागले. आता आधीचा हा जो व्यक्ती होता, ज्या ठिकाणी हा पूर्वी काम करत असे, तो मात्र आता आहे तिथेच होता.
आणि ह्या द्वेषामुळे आता कुठल्या तरी गुंडांच्या कडून त्याने ह्या माणसाची हत्या करवली होती. तर आता बघा, हे आसुरी प्रवृत्तीचे गुण आहेत, दुसऱ्याचा उत्कर्ष त्यांना सहन होत नाहीत. आता ह्या ज्या गोष्टी कृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितल्या आहेत, ह्या आपण प्रत्यक्ष होताना अशा तऱ्हेने बघत असतो. दुसऱ्याची संपत्ती बळकवायची ही जी वृत्ती आहे, जसं दुर्योधनाची वृत्ती आहे पांडवांचं राज्य बळकवण्याचं, तसं बघा काही बिल्डर्स असतात, जमिनीसाठी त्यांच्या लोकांची हत्या वगैरे करवतात, हेही अशी उदाहरणं दिसतात. तर ही आसुरी प्रवृत्ती आहे, ज्यामुळे ते दुसऱ्यांना त्रास देतात, अनेक प्रकारच्या यातना देतात. हिरण्यकश्यपूचं आपण उदाहरण घेतलंच आहे, की त्याचा आता पुत्र हा प्रल्हाद पासून या हिरण्यकश्यपूला काय धोका होता? तो काय त्याचं राज्य हिरावून घेणार होता का काय? पण नाही. हा, केवळ प्रल्हाद नारायणाची भक्ती करतो, नारायणाचं गुणगान करतो, हे त्याला मान्य नव्हतं, आणि त्यासाठी त्या एवढ्याशा बालकाला त्याने किती अत्याचारांना सामोरं जावं, म्हणजे पाठवलं त्याला. तर हे आसुरी लोक आपल्या महत्वाकांक्षा पूर्ण करण्यामध्ये आपण काय करतोय ह्याचा विचार ते करत नाहीत. आणि श्रीला प्रभुपाद इथे लिहितात की तो विचार कसा करतो आसुरी व्यक्ती, तर मीच सर्वांचा ईश्वर आहे, मीच भोक्ता आहे, मीच परिपूर्ण आहे, मीच बलवान आहे आणि मीच सुखी आहे. माझ्या शत्रूंचा संहार मी करीन आणि सुखी राहीन. दुर्योधनाने हेच केलं ना, सदैव कट रचत असे पांडवांना राज्याबाहेर काढण्याचे, पांडवांना कसं मी नाश करू शकतो हे तो विचार करत असे, कसं करून मला सगळं राज्य मिळेल, हेच त्याचं ध्येय होतं. तर ही झाली ही आसुरी वृत्ती. आता पुढचा बघू, 16वा. हा, हरे कृष्ण. हो. हरे कृष्ण. अनेक चित्त विभ्रांता मोहजाल समावृता प्रसक्ता कामभोगेषु पतन्ति नरकेषु च. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजालामध्ये बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे इथे आता परिणाम सांगितला कृष्णांनी, की अशा प्रकारे अत्याधिक आसक्त असलेले लोक आसुरी प्रवृत्तीमुळे बंधनात अडकतात आणि नरकामध्ये पतित होतात. आता बघा, दैवी गुण बाळगून जे भक्तीमध्ये संलग्न होतात ते गोलोकाकडे वाटचाल करतात, पण आसुरी प्रवृत्तीचे लोक नरकामध्ये पतित होतात, हे कृष्णाने सांगितलं. म्हणजे भगवंतांना श्रेष्ठ न मानता, त्यांच्या आदेशांचं विधिविधानांचं पालन न करता, स्वतःच्या लहरीप्रमाणे आपल्या दिलेल्या सूक्ष्म स्वातंत्र्याचा दुरुपयोग करणारे जे आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात ते नरकाची गती प्राप्त करतात. आता हे आसुरी लोकांचं जे बळ असतं ना, त्या जोरावरती हे सर्व कृत्य करत असतात, पण त्यांना हे कळत नाही की हे जे बळ मिळालेलं आहे, हे सामर्थ्य मिळालेलं आहे, ही त्यांची काहीतरी पूर्व पुण्याई होती. तर त्यामुळे त्यांना हे प्राप्त झालेलं आहे, कृष्णांनी त्यांना दिलेलं आहे. पण कर्माचा सिद्धांत, पुनर्जन्म या गोष्टींवर त्यांचा विश्वास नसतो, आणि त्याप्रमाणे ते असे स्वतःच सगळं काही माझंच आहे, मीच कमावलेलं आहे, याचा काय म्हणतात तो उपभोग मलाच घ्यायचा आहे, अशी त्यांची वृत्ती असते. तर हे अशा प्रकारे आसुरी प्रवृत्तीचे लोक तमोगुणाच्या अधिक आहारी गेल्यामुळे ते बंधनामध्ये गुरफटले जातात, आणि स्वतःच्या प्रयत्नांनी ते ह्यातून सुटकाही करून घेऊ शकत नाही. कुठल्या तरी आध्यात्मिक गुरुच त्यांना या म्हणजे स्थितीमधून बाहेर काढू शकतो, पण तेही त्यांचं भाग्य असेल तर, अन्यथा मात्र नाहीच, तो पूर्ण अधोगतीलाच ते जाणार आहे. आता पुढचा बघूया. हा, 17वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आत्मसंभाविता स्तब्धा धनमान मदान्विताः यजन्ते नाम यज्ञैस्ते दंभेनाविधिपूर्वकम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपल्याला श्रेष्ठ मानणारे आणि सदैव उद्धट असणारे, धन आणि खोट्या प्रतिष्ठेने मदांध झालेले आसुरी लोक कधी कधी शास्त्रांच्या विधी विधानांचे पालन न करता अहंभावाने केवळ नाममात्र यज्ञ करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आजकाल सोशल मीडियाचा खूप वापर लोक करतात, आणि या सोशल मीडियावरती काहीतरी रिमार्क वगैरे देऊन मग उगीच आपल्याला प्रसिद्धी मिळावी असेही करणारे अनेक लोक आहेत. आता काही लोक सोशल मीडियावरती प्रसिद्धी मिळावी या हेतूने कुठला तरी मी मोठा यज्ञ करणार आहे असं पण सांगतात,
किंवा कुठला तरी रिमार्क दिल्याने समाजामध्ये क्रोध आदी निर्माण करतात. जातपात वगैरे अशा विषयांवरती लोकांच्या भावना ते भडकवतात. आता खरं तर त्यांचा भगवंतांवरती किंवा कृष्णांवरती परमेश्वरावरतीच विश्वास नसतो. भक्तीमध्ये प्रगती करण्याची, आपली चित्तशुद्धी करण्याची पण त्यांची इच्छा नसते. पण ते देखावा करत असतात. दंभ असतो ना त्यांच्यामध्ये. दंभ म्हणजे आपण जे नाही ते दाखवण्याची त्यांची वृत्ती असते. तर त्यामुळे ते स्वतः फार धार्मिक आहेत असा देखावा करतात. आणि अविधीपूर्वक म्हणजे चुकीचा अहंकार त्यांच्यामध्ये असतो. म्हणजे एखादा धनवान असेल तर त्या धनामुळे तो एवढा म्हणजे मदांध झालेला असतो. आणि त्यामुळे अहंकारी व्यक्ती मग साधू आहेत, कोणी भक्त आहेत, यांना आदरानेही तो वागवत नाही. त्यांच्या सभेमध्ये गेला तर त्याचा आचरण बरोबर नसतं. आपलं स्वतःचं मत काय आहे हे प्रगट करायचं त्याला असतं. लोकांकडून स्वतःची वाहवाही मिळवण्याची असते. असं म्हणजे त्याचा पाखंडीपणा असतो त्याच्यामध्ये. शो ऑफ करण्याची वृत्ती असते. म्हणजे आता 12व्या अध्यायामध्ये जेव्हा आपण शिकलो बघा, कृष्णाने भक्तांचे काही गुण सांगितले जे त्यांना प्रिय असतात. अशा प्रकारचे भक्त मला प्रिय आहेत असं कृष्णांनी ते श्लोक म्हटलेले आहेत. पण आता हा तर हे हा स्तर प्राप्त करायचा म्हणजे कृष्णांना प्रिय भक्त बनायचं असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे, तर साधना भक्ती करायला पाहिजे असं सांगितलेलं आहे. आणि कृष्णांनी त्याच्यामध्ये आपल्याला मार्गही दिले होते की अनन्य भक्ती तुम्ही करा, ती जमत नसेल तर निष्काम कर्म करा, तेही जमत नसेल तर सकाम कर्म करा. म्हणजे समाजातील लोकांना अन्नदान करा, वस्त्रदान करा, आजारी लोकांना औषधांचा पुरवठा करा. ते केल्याने तुम्ही त्या फळापासून अलिप्त राहू शकता, चित्तशुद्धी होऊ शकते. पण आता हे आसुरी वृत्तीचे लोक यज्ञ इत्यादी करण्याचा देखावा करतात. पण तो कसा आहे, तमोगुणामध्ये केलेला यज्ञ आहे, ज्याने चित्तशुद्धी तर होणारच नाही आणि कृष्णांवरती किंवा कृष्णांच्या वाणींवरही त्यांचा विश्वास नाहीये. स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी ते हे सगळं करत असतात, त्यामुळे त्यांना कुठलाही लाभ मिळत नाही. तर आसुरी वृत्तीचा जो व्यक्ती आहे त्याला बघा, थोडं त्याने ज्ञान घेतलं ना तरी तो विद्वान पंडितांना तुच्छ मानतो, असं त्याची एक वृत्ती असते. थोडी जरी त्याची स्तुती म्हणजे त्याचं कौतुक झालं, कुठे त्याला मान मिळाला तर तो उन्मत्त होतो. त्याने दंभ आणि दर्प हे त्यामुळेच म्हटलेलं आहे की थोडं आहे थोडंसच पण त्याचा रुबाब खूप मोठा असतो. आणि त्या स्वतःचा मोठेपणा जगाकडे सांगायला असं त्याचा म्हणजे खूप कल आपल्याला दिसतो. जसा विंचू बघा, आहे विष त्याचं कमी सापाच्या मानाने, पण त्याची नांगी सतत वरती असते. साप मात्र जमिनीला सपाट चालत असतो. तर अभिमानामुळे आसुरी प्रवृत्तीचा स्वतःला सर्वश्रेष्ठ मानत असतो आणि परमेश्वरांना सर्वश्रेष्ठ तो मानतच नाही. त्यांचं अस्तित्वच त्याला म्हणजे मान्य नसतं. जर का त्या व्यक्तीकडे तारुण्य असेल, सत्ता असेल, संपत्ती असेल आणि बल असेल, या चार गोष्टी जर का एकत्र आल्या असतील तर मग त्याची आसुरी वृत्ती नको तेवढी बळावलेली असते आणि त्याचा दुरुपयोग तो इतरांना छळण्यासाठी करतो. या सर्व गोष्टी वापरून विध्वंसक कार्य करण्याकडे त्याची दृष्टी असते. जसं आपण हिरण्यकश्यपूचं म्हटलं होतं उदाहरण, की माझ्या एवढा श्रेष्ठ, माझ्या एवढा बलवान, माझ्या एवढा शक्तिशाली किंवा माझ्या बरोबरीचा तर कोणीच नाही आणि कोणी आला तर त्याला मी माझ्या रस्त्यातून दूर करेन. तर ही प्रवृत्ती आपल्याला भौतिक जगामध्ये पण दिसते बघा. कुठल्याही ऑफिसमध्ये कोणाला पदोन्नती, प्रमोशन वगैरे मिळालं तर मग त्याची निंदा मला वरिष्ठांकडे कशी करता येईल, त्याला ती पदोन्नती मिळू नये म्हणून प्रयत्न चालू होतात. त्याच्या विरुद्ध कट कारवाया वगैरे अशाही गोष्टी किंवा कान भरणं त्याच्या विरुद्ध. एक जॉईंट फॅमिलीमध्ये पण दोन सुना असतात तर मग श्रेष्ठ मी कोण किंवा तू कोण अशा आहे. म्हणजे ही सगळी आसुरी प्रवृत्ती आहे. त्याचं कारण काय आहे, अनर्थ आहे. तर जोपर्यंत अशी वृत्ती आहेत म्हणजेच अनर्थ आहे, तोपर्यंत कृष्णांचं स्मरण होण्याची शक्यता नाही. अनर्थ माझ्यामध्ये आहेत हे जेव्हा व्यक्ती मान्य करतो ना, त्यावेळेला तो दूर करण्यासाठी, त्या सुधारणा घडवून आणण्यासाठी प्रयत्न करेल. आसुरी संपत्ती ही ऊर्ध्व प्रगतीला कधीही उपयोगी पडत नाही. केवळ दैवी संपत्ती ही मोक्ष प्राप्तीसाठी आपल्याला मदत करणारी आहे. म्हणून या आसुरी प्रवृत्तीचं वर्णन अनेक श्लोकांमध्ये कृष्णांनी केले. पहिले 3च श्लोक केवळ 26 गुणांचं वर्णन आहे, पण पुढचे सर्व श्लोक हे आसुरी गुणांचं वर्णन केलेलं आहे. तर आपल्यामध्ये सगळ्यांमध्ये पण हे आसुरी गुण अधिक आहेत. दैवी गुण आपल्याला आपल्यामध्ये शोधावे लागतात आणि जरी असले तरी मग ते वाढीस लावणं हे सांगितलेलं आहे. तर अंतर्मुख होऊन प्रत्येक व्यक्तीने बघायला पाहिजे की माझ्यामध्ये काही दोष आहेत का, आणि ते म्हणजे बारकाईने बघण्याचं कारणच आहे की ते आपल्यातून काढून टाकायला पाहिजे. आता दैवी संपत्तीचा किंवा दैवी गुण असलेला व्यक्ती जो कसं म्हटलं आपण शुद्ध भक्त आहे, संत आहे, तो
तो दुसऱ्यांच्या दुःखामध्ये सहभागी होऊन त्याचं दुःख हलकं करण्याचा प्रयत्न करतो. दुसऱ्याच्या सुखातही तो आनंदाने सहभाग घेतो आणि त्याच्या आनंदाची वृद्धी करतो आणि अगदी सहजतेने करताना दिसतो. त्याला दुसऱ्याला जाणीव असुरी वृत्तीचा व्यक्ती कसा ह्याच्या विरुद्ध असतो बघा. तो दुसऱ्याला जाणीव करून देतो, केवढी मदत केली मी तुला, बघा आता इथे अहंकार आहे, मी काय करतोय तुझ्यासाठी, आतापर्यंत काय करत आलोय. काही आई वडील पण आपल्या मुलांना असं म्हणतात ना, मी तुला केवढा लहानाचा मोठा केला. बघा एक खूप डीप लेवलचे अनर्थ आहेत. खरं तर आपण मुलांना वाढवत नसतो. जसं आपण म्हणतो ना, झाडाला पाणी घातलं म्हणून झाड वाढवतो का आपण? नाही, खरं तर सगळं भगवंतांचंच आहे. जमीन भगवंतांची, त्या झाडाच्या वाढीस लागणारा हवा, सूर्यप्रकाश, पाणी सगळं भगवंत पुरवतात. मग आपल्याला कसला अहंकार इथे? पण या अहंकारामुळेच काम, क्रोध, लोभ, मत्सर आणि हे सगळे अनर्थ आपल्यामध्ये येतात. तर जी साधना भक्ती आपल्याला करायला सांगितले त्यामध्ये मी कृष्णांचा सेवक आहे हा भाव वाढीस लागतो. म्हणजे अहंकार दूर करण्यासाठी ही साधना आपण करत असतो. कृष्ण सर्वश्रेष्ठ आहेत, तेच सर्व गोष्टींचे नियंत्रक आहेत, हे आपल्याला या साधनेच्या द्वारे जाणायचं आहे. असुरी वृत्ती अनादि जन्म आपल्यामध्ये आहे, त्यामुळे ती सहजासहजी जात नाही. अनेक जन्म आपल्याला ही साधना करावी लागते. म्हणजे एक आता बघा आपली पातळी आहे जी बरीच खाली आहे, आणि जे शुद्ध भक्त आहेत, संत आहेत, ह्यांचा स्तर कसा आहे, खूप वरती आहे. तर हे जे आपल्या स्तरामध्ये अंतर आहे ना, हे साधना भक्तीने आपण कमी करत जातो. हा त्याचा उद्देश आहे. म्हणजे आपण ऊर्ध्व प्रगती करत राहतो. तर मी शरीरच आहे म्हणजे आत्म्यापासून आपण भिन्न आहोत ना, हे मानतोय आता. तर हा जो ही जी गॅप आहे ना, की मी शरीर नसून मी आत्मा आहे, हा जाणण्यासाठी केलेला हा अभ्यास असतो. तर त्यामुळे साधना किती केली ह्यापेक्षा ती कशी केली आपण, म्हणजे विनम्रतेने केली, हा, किंवा गुरूंच्या मार्गदर्शनाखाली नियमितपणे केली, हे करण्याने आपल्यामध्ये फरक पडतो. तर नाही तर बघा कितीही प्रवचन आपण ऐकू, जप करू, मग त्याने फायदा होणार नाही. म्हणजे देहात्मबुद्धी आपली कमी होणार नाही, व्यक्तीमध्ये ताठपणा असतो, विनम्रता नसते, तर हे इतरांच्या उन्नतीने उत्कर्ष त्यांचा त्रास होतो. असा जो हे जे आहे ना, हे सगळे असुरीच ह्याचे गुण आहेत. इतरांचं वैभव त्यांना सहन होत नाही, क्रोध येतो. तर आणि आपल्याला जर का हा स्तर संतांचा किंवा शुद्ध भक्ताचा स्तर एक आदर्श म्हणून जर का गाठायचं असेल, आपण म्हणतो ना आपल्याला ध्येय पाहिजे, कुठे जायचंय, ती दिशा कळली पाहिजे आपल्याला. तर त्यासाठी ही केलेली जी साधना असते त्यामध्ये हे आसुरी गुण हे खूप बाधा बनतात. तर ह्यांच्यापासून आपल्याला दूर राहणं हे अत्यंत आवश्यक असतं. आणि कृष्णांनी आपल्याला सांगितलेलं आहे, जसं आता बघा आपण नेहमीच्या ह्याच्यामध्ये म्हणतो ना, कोळसा किती उगाळला तरी काळा तो काळाच, पण त्या कोळशाला अग्नीत टाकला की त्याचा मात्र हा काळेपणा जातो, म्हणजे तो प्रज्वलित होतो. तसेच हे जे विकार आहेत आपल्यामध्ये, हे कुठे आहेत? सगळे मनामध्ये आहेत बघा हे अनर्थ. आणि ते दूर करण्याच्यासाठी कृष्णाने आपल्याला जे भगवद्गीतेचं सार सांगितलं, 9व्या अध्यायातला जो 34वा श्लोक होता, या मनाला तुम्ही माझ्यामध्ये गुंतवा, मन्मना भवम मद्भक्तो मद्याजी माम नमस्करू मामे वैश्यसी युक्तैवम आत्मानाम मत परायण. म्हणजे अनुकूल भावाने कृष्णांचं चिंतन आपल्याला केलं पाहिजे. आणि जे काही म्हणजे आपल्याला मिळालेलं आहे त्याच्याबद्दल कृतज्ञता बाळगली पाहिजे. कृष्णस्तु भगवान स्वयं, म्हणजे कृष्ण हे सर्वश्रेष्ठ आहे, ही पूर्ण श्रद्धा असायला हवी. जे कृष्णांना आवडेल तेच मी करेन, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीकडे लक्ष न देता मी कृष्णांना प्रसन्न कसं करता येईल, हा जो वृत्तीमधला जेव्हा फरक येईल ना, तेव्हा मग ते हे आसुरी गुण आता आपल्यामधून कमी व्हायला लागतील. हा, तर हे आपण समजूया. आता एक 18वा श्लोक आपण बघूया. किती वाजले? 4:08. एक श्लोक हा 8वा बघू आणि एक कथा बघून मग आपण थांबूया. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं च संश्रिताः मामात्मपरदेहेषु परिद्विषन्तोऽभ्यसूयकाः. हरे हरे कृष्ण. कृष्ण. मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम आणि क्रोध यामुळे मोहित झालेले आसुरी लोक आपल्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असणाऱ्या भगवंतांचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात.
हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण म्हटलं या आसुरी प्रवृत्तीने मनुष्याची कशी करुणा निघून जाते आणि या उलट शुद्ध भक्ताची दृष्टी असते बघा. म्हणजे आपण म्हणतो ना, दुःखावर फुंकर घालणारे असे ते असतात. अनेक संत असतात आणि ह्यांची दृष्टी मात्र कशी निखाऱ्यांच्या सारखी जळजळीत असते. क्रियाही त्यांच्या आसुरी वृत्तीच्या लोकांच्या तशाच असतात. आदळआपट, तोडफोड. म्हणजे शेवटी असे वेळ येते म्हणण्याची, करू नकोस बाबा, तू बस शांतपणे. असं पण तेही शक्य नसतं. असं डिस्ट्रक्टिव्ह ऍटिट्यूड म्हणतात ना, तशी असते. आणि अज्ञानच असतं, त्यामुळे आपण सांगितलं तरी फरक पडत नाही. आता कोणी व्यक्ती बघा दृष्टीहीन आहे, तर त्याला दिवस आहे का रात्र आहे हे फरक कळणार नाही, त्याच्यासाठी ते सारखंच आहे. किंवा अगदी लहान मूल असतं रांगणारं, काही दिसलं त्याच्या हाताला काही लागलं तर ते लगेच ते खाण्यायोग्य आहे समजून तो तोंडातच घालतो, कारण समजत नाही. तसंच मग अज्ञानी व्यक्तीलाही हे जे आसुरी वृत्तीचे लोक आहेत त्यांच्यामध्ये अज्ञान प्रबळ असल्यामुळे योग्य काय अयोग्य काय हे समजलं नसल्यामुळे विवेक शून्यता असते, विवेक जागृतच नसतो. सत्वगुणीच्या ठिकाणी असं नसतं बघा, तो विवेकशील असतो. काय पाहायचं, काय करायचं, काय ऐकायचं हे तो विचारपूर्वक ठरवत असतो. पण या अज्ञानीला पाप काय पुण्य काय हे काही समजत नाही. समोर आहे, मला ते आवडत आहे आणि ते मी उपभोग घेणार आहे, एवढा त्यांचा विचार असतो. त्यासाठी हे 6 गुण हे आपण खूप अहितकारी म्हटलेत. आणि एकत्रितपणे ज्या व्यक्तीमध्ये असे असतील त्याचा मग निश्चित विनाश होतो. पण आता जर कोणाला मोक्ष हवा असेल तर हे 6 दोष दूर करावे लागतील. आणि कारण हे 6 दोष आपण म्हटलं आसुरी वृत्ती ही वाढवतात आणि हे लगेच पण जात नाहीत. तर आपल्याला ह्याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. तर इथे बघा जे सांगितलंय, मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम, क्रोध, यामुळे हे मोहित झालेले असतात. मोहित झालेले म्हणजेच त्यांना अयोग्य आपण करतोय ह्याचीच जाणीव होत नाही. हिटलरचं उदाहरण आहे. कित्येक कोटी ज्यू लोकांना त्याने त्या गॅस चेंबर मध्ये मारून टाकलं होतं आणि स्वतःही आत्महत्या केली. म्हणजे इतर जीवांनाही यातना आणि स्वतःलाही. आतंकवादींचं कार्य पण असंच असतं. मध्यंतरी जो पहलगामला बघा हल्ला झाला, किंवा आता मध्ये मुंबईमध्ये वगैरे ट्रेनमध्ये किंवा इतर गर्दीच्या ठिकाणी वगैरे हे बॉम्ब लावतात. म्हणजे त्यामध्ये अनेक जखमी होतात आणि मग पोलीस त्यांना पकडायला गेले की ते स्वतःवरही गोळी झाडून स्वतःचा जीव घेतात. ही झाली ही आसुरी वृत्ती. तर हा आसुरी वृत्तीचा मनुष्य भगवंतांना मानत नसल्यामुळे स्वतःलाच बलशाली मानतो. त्याच्या हृदयात हे अनर्थ असल्यामुळे काम, क्रोध, लोभ हे कठोर हृदयी झालेला असतो. आणि हे अनर्थ कसे आहेत, सूक्ष्म शरीरात आहेत बघा. शरीराच्या नाशाबरोबर हे संपत नाहीत. पुढचं शरीर जे मिळेल तिथेही अनर्थ त्या जीवाबरोबर, त्या आत्म्याबरोबर जातात. आणि त्यामुळे त्यांना जर का आळा घातला गेला नाही तर ते पुढच्या जन्मी अजून प्रबळ होतात, म्हणजे वाढतच जातात. तर अशा प्रकारे ही असुरांची मानसिकता असते. शास्त्रांची पर्वा ते करत नाहीत, त्यांना हवं तसेच मनमर्जीने ते वागतात. आणि आपण त्यांची काय गती होते हेही कृष्णांनी आधीच्या श्लोकामध्ये सांगितलं. तर आता असंच एक पापकर्म करणारा एक व्यक्ती होता. मी ही गोष्ट सांगितली आहे का गोकर्ण धुंधुकारीची आधी? हो, हो. सांगितली आहे का? सांगितलं. हो. आठवते का सगळ्यांना? जर मला का नाही नाही आठवत आठवत असेल आहे. तर परत सांगत नाही. बरं मला चालेल, नाही मग आठवत पटकन आहे. सांगून टाकते. हा, तर ही भागवतमच्या 11व्या स्कंदामध्ये आली आहे हा गोष्ट. हम्म. तर प्राचीन काळामध्ये तुंगभद्रा नदीच्या किनारी एक आत्मदेव नावाचा एक सदाचारी ब्राह्मण होता आणि कर्मनिष्ठ होता. आणि काय म्हणतात, तो राहत असे, आपला उदरनिर्वाह तिथे करत असे. तर त्याची पत्नी होती, तिचं नाव होतं धुंदुली. आणि ती अतिशय सौंदर्यवान होती, गृहकृत्य दक्ष अशी होती, पण त्याचबरोबर कलहप्रिय होती. म्हणजे दुसऱ्यांच्या भांडणामध्ये अत्याधिक रस तिला येत असे. आपण आत्मदेव मात्र समाधानी व्यक्ती होता. आपण तरी तो आपल्या पत्नी बरोबर सांभाळून म्हणजे राहत असे. पण ह्या आत्मदेवाला दुःख काय होतं की मूल नव्हतं ह्यांना. आणि ते दुःख त्याला खूप सतावत होतं. म्हणजे त्याने त्याच्यासाठी खूप दानधर्म वगैरे केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आणि मग तो खूप निराश झाला आणि मग त्याने देहत्याग करायचा आत्मदेवाने ठरवलं. आणि कोणालाही म्हणजे आपल्या या पत्नीला न सांगता एक दिवस तो गुपचूप आता वनामध्ये निघून जाण्यासाठी निघाला. तर वाटेमध्ये त्याला तहान लागली. एक सरोवराच्या ठिकाणी पाणी पिण्यास तो थांबला. तर पाणी पितच होता, तेवढ्यात तिथे एक संन्यासी आला. आणि संन्यासीने पाणी पिलं तिथे ह्याच्या सरोवरातलं. आणि मग किनाऱ्यावरती डोळे मिटून तो जरा चिंतन करत बसला. आत्मदेवाने बघितलं की संन्यासाचा वेश म्हणजे संन्यासी आलेला आहे.
चेहऱ्यावरून तो प्रगत संन्यासी असल्यासारखा वाटला आणि त्यांना नमस्कार करण्यासाठी तो गेला, वाकून नमस्कार केला आणि आपली व्यथा रडून त्यांच्याकडे त्याने व्यक्त केली की मला पुत्रप्राप्ती नाही, तुम्ही मला काहीतरी पुत्रप्राप्तीचा उपाय सांगा. आता हा संन्यासी विद्वान तर होताच, तर त्याने लगेच काय सांगितलं की तुझा हात दाखव मला, हस्तरेषा बघितल्या त्याच्या आणि चिंतन केलं त्यावर आणि त्याला सांगितलं की पुढचे 7 जन्म तुला पुत्रप्राप्तीची शक्यता पण नाहीये. पण मी तुला सांगतो की हे दुःख तुला मोहग्रस्त झाल्याने म्हणजे अज्ञानाच्या प्रभावामुळे होतंय, पुत्र नाही ह्याचं तू दुःख करू नकोस. राजा चित्रकेतूची कथा पण त्याला सांगितली की पुत्र प्राप्त करून त्यालाही कसं दुःख म्हणजे प्राप्त झालं होतं. तर त्यामुळे पुत्र नाही म्हणून दुःखी होण्याचं कारण नाही. खरं सुख हे भक्तीमध्ये आहे. तू भक्ती कर आणि पुत्र नाही म्हणून दुःखी होणं सोडून दे. भगवत भक्ती करून तू आनंदामध्ये राहा. पण आता हा आत्मदेवाला पुत्रप्राप्तीसाठी हा अतिशय व्याकुळ झाला होता आणि जेव्हा त्याने बघितलं की हा संन्यासी आता हस्तरेषा बघू शकतो, तर त्यामुळे त्याला समजलं की ह्या संन्याशाला सिद्धी प्राप्त आहे आणि जर का ह्याचं मन मी द्रवित केलं तर हा मला उपाय पण सांगू शकेल पुत्रप्राप्तीचा. तर आत्मदेवाने थोडस त्याच्या समोर नाटकच केलं की बघा तुम्ही संन्यासी, तुम्हाला माहिती आहे की मी खूप दुःखी आहे, तर काही करून तुम्ही मला सांगा आणि तुम्ही जर का मला उपाय नाही सांगितलात तर मी आता इथे तुमच्या समोरच देहत्याग करेन. आता हे ऐकल्यावरती त्या आत्मदेवाच्या आग्रहापुढे हट्टापुढे या संन्यासीचं काही चाललं नाही आणि मग तो म्हणाला बरं ठीक आहे, मी तुला एक फळ देतो, पण बघ माझं ऐकून घे, या पुत्रप्राप्तीने तुला सुख मिळणार नाही कारण तुझ्या प्रारब्धामध्ये हे लिहिलेलं नाहीये पुत्रप्राप्तीचं सुख. आणि जेव्हा प्रारब्धाच्या विपरीत जेव्हा तू कार्य हे करणार आहेस तेव्हा तुला दुःखच मिळणार आहे. आता आत्मदेव विचार काय करत होता की दुःख म्हणजे हा सांगतोय म्हणजे काय, माझा पुत्र आता पुढे भविष्यामध्ये गैरजबाबदार असेल किंवा माझं सांगणं ऐकणार नाही असं आहे. पण पुत्र असेल तर ना, आता तर मला पुत्रच नाहीये, त्यापेक्षा मला पुत्र चालेल म्हणजे मग कसाही असेल तरी तो मी मान्य करून घेईन. आणि मग हा संन्यासी त्याला आता एक फळ देतो आणि सांगतो की ठीक आहे, मग तू तुझ्या हे फळ घेऊन जा आणि तुझ्या पत्नीला खायला दे, तिला पुत्रप्राप्ती होईल. पण बघ तुला एक काम करावं लागेल, तुझ्या पत्नीला 1 वर्ष ती गर्भवती असेपर्यंत सत्य बोलावं लागेल, पवित्रतेने राहावं लागेल, सर्व जीवांवरती दया करावी लागेल, गरिबांना दान द्यावं लागेल, एक वेळ जेवून तिला राहावं लागेल आणि हे सगळं तिने पाळलं तर जो पुत्र होईल ना तो धार्मिक असेल. आता संन्यासाकडून फळ तर ह्याने प्राप्त केलं, घरी आला आत्मदेव आणि त्याने हे फळ आपल्या पत्नीला दिलं धुंदुलीला. आणि ह्या संन्याशाने ज्या सांगितलेल्या गोष्टी होत्या ज्या तिला पाळायच्या होत्या त्याही सगळ्या समजावून सांगितल्या आणि तिने ते फळ ठेवून घेतलं आपल्याकडे. पण आत्मदेव आग्रह करू लागला की तू आता लगेच ते फळ खा. तर आता खरं तर ह्या धुंदुलीला पुत्र व्हावा अशी तिची स्वतःची इच्छा नव्हती. ती जशी आता आहे त्यात ती सुखी होती असं तिला वाटत होतं. तर त्यामुळे ती आत्मदेवाला म्हणाली मी आता पतीला टाळणार कसं, हा तर सांगतोय लगेच फळ खा. ती काय सांगितलं तिने की आता लगेच कसं मी फळ खाऊ, संन्याशाने दिलेलं फळ आहे ना, प्रथम मी स्नान करेन, पूजापाठ करेन आणि मग मी हे फळ खाईन, तुम्ही आपल्या कामावरती जा, काळजी करू नका, मी हे फळ खाईन. आता आत्मदेव आपल्या कामावरती निघून जातो आणि मग ही आपल्या मैत्रिणीकडे जाते धुंदुली आणि तिला फळाबद्दल हे सगळं सांगते की बघ मी फळ खाऊन जर का गर्भवती झाले तर मला उलट्यांचा त्रास होईल, माझं शरीर पण मग दुर्बळ होईल, माझ्या घरातलं काम कोण करेल आणि प्रसूतीमध्ये अडचण आली तर माझा मृत्यू पण होऊ शकतो, मला त्या प्रसूती वेदना सहन पण होऊ शकणार नाहीयेत. तर आणि 1 वर्ष सत्य बोलणं, पवित्रतेने राहणं हे नियम पण मला पाळायला खूप अवघड आहेत, मी काय ते फळ खाऊ शकणार नाही. असं विचार करत आता मैत्रिणीकडे भेटून ती घरी आली आणि थोड्या वेळामध्येच धुंदुलीची बहीण आता तिच्याकडे भेटायला आली होती. आता या धुंदुलीने तिला पण बहिणीला पण आपलं सगळं दुःख सांगितलं, त्या फळाबद्दल सांगितलं, फळ न खाण्याची तिची इच्छा पण व्यक्त केली तिने. आता ती बहीण काय म्हणाली तिला की तू काय काळजी करू नकोस, मी गर्भवती आहे आणि मला बाळ झालं ना की मी ते तुला देईन, पण मग त्याच्या बदली तू आम्हाला म्हणजे मला आणि माझ्या पतीला काहीतरी धन दे. तर तेही काही त्यामुळे विरोध करणार नाहीत, पण तोपर्यंत तू एक गर्भवती स्त्री जशी राहते तशी तू तुझ्या घरी राहा आणि हे फळ आता तू तुझ्या घरातल्या गाईला देऊन टाक. आता बहिणीचं म्हणणं तिने मान्य केलं, पैसे देण्याचं कबूल केलं आणि लगेच ते फळ घरातली जी तिची गाय होती तिला ते देऊन टाकलं.
आणि आपल्या पतीला म्हणजे आत्मदेवाला सांगितलं तिने रात्री की मी ते फळ खाल्लं आज म्हणून. आता काही काळांतराने तिच्या बहिणीला पुत्र झाला. तिच्या पतीने ते बाळ कोणाच्याही म्हणजे नकळत ते आणून हिला धुंदुलीला आणून दिलं. आत्मदेवाला ह्या म्हणजे धुंदुलीने सांगितलं की मला पुत्र झाला आहे. आणि ते ऐकून आता आत्मदेवाला आनंद झाला. त्याचं नामकरण संस्कार करण्याचा त्यांनी मोठा सोहळा पण म्हणजे आयोजन केलं त्याचं. आनंदाने सगळ्या गावाला आमंत्रण दिलं आणि पुत्राचं नाव धुंदुकारी ठेवण्यात आलं. आणि 2च दिवसात त्या गाईला पण पुत्र झाला जिला ते फळ दिलं होतं ना. आणि विशेष म्हणजे हे गाईला जे बाळ झालं होतं तर ते मनुष्यरूपी बाळ झालं होतं. आता हे बघून सगळ्यांना आश्चर्य वाटत होतं. ते बाळ अत्यंत तेजस्वी होतं, सुंदर होतं, पण त्याचे कान मात्र गायीसारखे होते. तर आत्मदेवाने त्या बालकाचं पण नामकरण केलं आणि गोकर्ण असं नाव त्याचं ठेवलं गेलं कारण त्याचे कान गायीसारखे होते. आता काही काळ निघून गेला. हा गोकर्ण जो होता तो सदाचारी, विनम्र, धार्मिक स्वभावाचा झाला. आणि धुंदुकारी जो आता ह्यांचा पुत्र होता तो मात्र एक दुष्ट झाला, अधार्मिक प्रवृत्तीचा झाला. मांसाहार करत असे, तो असत्य बोलत असे, स्वार्थी होता, चोरी वगैरे करत असे, क्रोधी होता. स्त्रीगमन म्हणजे जेवढे त्याच्या काय म्हणतात ते अनर्थ होते ते सगळे त्याच्यामध्ये होते. आई वडिलांची संपत्ती उधळून टाकायला लागला, आई वडिलांवर अत्याचार करू लागला. आणि आत्मदेवाला आता ह्या पुत्रापासून अतिशय दुःख होऊ लागलं. तो इतकं दुःख झालं की आता तो देहत्याग करण्याचा विचार करू लागला. आणि अत्यंत असा तो निराश होऊन राहत असे. पण मग गोकर्ण जो होता त्याने त्याला एक दिवस शांतपणे समजावलं की बघा हे जीवन ना हे अशा प्रकारच्या दुःखांनीच भरलेलं आहे. आणि खरं सुख जे आहे ते भगवंतांची भक्ती करण्यामध्ये आहे, त्यांच्या चरणांची जोडून घेण्यामध्ये आहे. आता गोकर्णाचं म्हणणं ऐकून आत्मदेव शेवटचा प्रयत्न म्हणून भक्ती करण्याच्या उद्देशाने आता वनामध्ये निघून गेला. कारण या धुंदुकारीच्या सगळ्या म्हणजे ज्या प्रकारे त्याचा अत्याचार वाढला होता त्याला तो अतिशय कंटाळून गेला होता. वनामध्ये जाऊन तो भगवत भक्तीमध्ये संलग्न झाला. आणि मग काही काळ नंतर मग त्याने देहत्याग करून भगवंतांच्या घरी त्याला भगवत धामाची प्राप्ती झाली. म्हणजे आता इथे धुंदुकारीने आईवरती अत्याचार करणं सुरू केलं. तो तिच्या बरोबर अयोग्य प्रकारे बोलत असे, मारतही असे तिला. आणि ह्या त्रासाला कंटाळून त्या धुंदुलीने आता जीव दिला. आणि गोकर्ण पण तिथे राहणं त्यालाही अशक्य झालं होतं या सगळ्या ह्याच्या वागण्यामुळे धुंदुकारीच्या. आणि तो तीर्थयात्रेसाठी घर सोडून बाहेर पडला. आता धुंदुकारीला पूर्णच मोकळीक मिळाली कारण वडीलही त्याचे वनात निघून गेलेले, आईने आत्महत्या केलेली आणि गोकर्ण पण आता तीर्थयात्रेसाठी गेला. धुंदुकारीला घर पूर्ण आपले सगळे अनर्थ आपली इंद्रिय तृप्ती करण्यासाठी मोकळं होतं. तर त्यामुळे त्यांनी 5 वेश्या आता घरी आणून ठेवल्या. आता या 5 वेश्यांची जबाबदारी घेण्यासाठी तर त्याला सगळे काय म्हणतात ते पाप पाप करून पैसे कमवायला सुरुवात केली. कुठे चोरी करत असे, कुठे लुबाडत असे लोकांना. आणि अशा प्रकारे त्याने करता करता बरंच धन आता एकत्रित केलं. 5 वेश्यांच्या मनामध्ये पण लोभ उत्पन्न झाला त्याचं धन बघून. आणि त्यांना हे माहिती होतं की हा ना म्हणजे अयोग्य मार्गाने पैसे कमवतोय. पण आता हा पकडला गेला तर ह्याच्या बरोबर आपणही पकडले जाऊ, आपणही त्याच्यात ओढले जाऊ, ही त्यांना भीती वाटू लागली. त्यामुळे त्यांनी काय ठरवलं की एक दिवस आता हा जेव्हा झोपलेला होता धुंदुकारी तेव्हा त्याला दोरीने बांधलं त्यांनी आणि आग लावून टाकली घराला. आणि त्याचं ते धन घेऊन त्या पसार झाल्या सगळ्या. आता आग लागली, कोणी त्याला वाचवू शकलं नाही. आणि रात्रीच हे सगळं कार्य झालं त्यामुळे कोणाला समजलं पण नाही. धुंदुकारी मरून गेला त्याच्यामध्ये कारण तो दारूच्या नशेमध्ये होता ज्या वेळेला त्याला बांधलं गेलं. आता अशा प्रकारे त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याला आत्म्याला दुसरं शरीर पण तो धारण करू शकला नाही. आत्मा प्रेत योनीमध्ये तो राहू लागला. काही वर्ष त्याच्यात निघून गेली आणि मग एक दिवस तीर्थयात्रेला गेलेला गोकर्ण तपस्या वगैरे करून परतला आपल्या घरी. आणि रात्रीच्या वेळी धुंदुकारीचं हे जे भूत होतं ते वेगवेगळ्या गोष्टी करून आता ह्या गोकर्णचं लक्ष आपल्याकडे म्हणजे त्याची झोपमोड करून स्वतःकडे आकर्षित करून घ्यावं यासाठी ते खटाटोप करू लागलं. गोकर्णेच्या तपस्येच्या शक्तीमुळे एकच मिनिट आता या गोकर्णाच्या तपस्येच्या शक्तीमुळे ते भूत काय बोलतंय हे त्याला समजू लागलं. आणि ह्या भूताने सगळी आपली दुर्गती कशी झाली हे वर्णन गोकर्णाला सांगितलं.
आणि गोकर्णाने आता त्याला म्हणजे आश्वासन दिलं की तुझ्या मुक्तीसाठी मी प्रयत्न करेन. बरेच उपाय गोकर्णाने केले, पण धुंदुकारीला प्रेतयोनीमधून मुक्ती मिळू शकली नाही. मग शेवटी हताश होऊन गोकर्ण आता सूर्यदेवाला त्याने विनंती केली की तुम्ही मला काहीतरी उपाय सांगा, मी खूप प्रयत्न केले. मग सूर्यदेव त्याला उपाय सांगतात की तू भागवत कथेचं आयोजन कर आणि ते ऐकून ह्या धुंदुकारीच्या आत्म्याला मुक्ती मिळेल. मग लगेच ह्याने आयोजन केलं भागवत कथेचं. सगळ्या गावाला आयोजित केलं. कथा सुरू झाली का म्हणजे सगळं गाव एकत्रित झालं. बसायला जागा नाही अशी परिस्थिती झाली होती. तर धुंदुकारीचं भूत पण त्या ठिकाणी आता भागवत कथा ऐकण्यासाठी आलं, जागा शोधू लागलं. आणि मग त्याची दृष्टी एक बांबूच्या ह्याच्यावर पडली, बांबूवरतीच पडली, ज्याला 7 गाठी असलेला तो बांबू होता. तर त्यात जाऊन ते लपून बसलं भूत. तर संध्याकाळी कथा होत असे आणि शेवटपर्यंत हे धुंदुकारीचं भूत आता त्या बांबूच्या पोकळच्या जागेमध्ये बसून ते ऐकत असे. तर पहिल्या दिवशीची कथा समाप्त जेव्हा झाली तेव्हा एक विचित्र घटना घडली की ती बांबूची एक गाठ तडतड आवाज करत फुटली आणि सगळे लोक बघायला लागले, पण काही कोणाला कळलं नाही. तर अशाच प्रकारे 7 दिवस रोज ती धुंदुकारीचं भूत त्या बांबूमध्ये पोकळ जागेत बसून ऐकत असे भागवतमची कथा. आणि या 7 दिवस ऐकता ऐकता त्या 7 गाठी फुटल्या आणि शेवटच्या दिवशी धुंदुकारी एका दिव्य स्वरूपात आता गोकर्णाच्या समोर उभा राहिला आणि त्याला प्रणाम केला, क्षमा मागितली त्याची. तसंच त्याला खूप धन्यवाद दिले की त्याला मुक्ती मिळाली होती ना कारण. आणि एवढ्यात मग विष्णुदूत आले आणि वैकुंठ लोकात येऊन या धुंदुकारीला घेऊन गेले. आता गोकर्णाला खूप प्रश्न पडला की उपस्थित असलेल्या सगळ्यांनी 7 दिवस भागवतची कथा ऐकली आहे, पण विष्णुदूत केवळ धुंदुकारीलाच का घेऊन जात आहेत, हा भेदभाव तुम्ही का करत आहात, असा प्रश्न गोकर्णाने सर्व विष्णुदूतांना विचारला. तर विष्णुदूत म्हणाले, बघा भागवत कथाचं श्रवण सगळ्यांनी केलं, पण ह्या धुंदुकारीने केलेलं श्रवण म्हणजे कसं प्रत्येक शब्दाचं त्याने मनन केलेलं आहे. पूर्ण श्रद्धेने, प्रेमाने, विश्वासाने तो हे श्रवण करत होता आणि त्यामुळे भगवंत प्रसन्न झालेत, त्यामुळे त्यालाच घेऊन जाण्याचा आदेश आम्हाला दिलेला आहे. आता गोकर्णाने हे समजून घेतलं. परत काही दिवसांनी त्यांनी भागवत कथेचं आयोजन केलं, परत सगळ्यांनी श्रवण केलं आणि मुख्य म्हणजे जसं सांगितलं होतं मनन केलं सगळ्यांनी. म्हणजे आपल्या सांसारिक सुखाचं काय म्हणतात ते त्या गोष्टींकडे लक्ष न ठेवता भगवंतांच्या आनंदासाठी ते त्यांनी श्रवण केलं. आणि मग 7व्या दिवशी विष्णुदूत आले आणि गावातील सर्वांना, प्राण्यांना, पक्ष्यांना वगैरे सगळ्यांना आपल्या विमानात बसून वैकुंठ लोकामध्ये घेऊन गेले. आता या कथेवरून आपण समजून काय घेतलं की बघा, कोणी कितीही भयंकर पाप जरी केलं असेल तरी मनपूर्वक भागवत कथेचं जर का त्याने श्रवण केलं, मनन केलं, तर त्याला त्याची ही पाप नष्ट होऊ शकतात, त्यालाही वैकुंठ लोकाची प्राप्ती होण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. पण भोगविलासामध्ये लिप्त असलेल्या व्यक्तीचा परिणाम पुढे काय होतो हेही आपल्याला या धुंदुकारीच्या कथेवरून समजलं. म्हणजे पहिला बोध काय घेतला की कर्मफळाचं महत्व समजू शकतो की मनुष्य आपल्या कर्मफळ भोगण्यापासून त्याचा बचाव होऊ शकत नाही आणि धुंदुकारीने केलेल्या अनेक पापामुळेच त्याला प्रेतयोनीमध्ये मग जावं लागलं होतं. दुसरी गोष्ट समजली म्हणजे गोकर्णाने आपल्या भावाच्या मुक्तीसाठी हे भागवत कथेचं आयोजन केलं आणि 7 दिवस श्रवण केलं, त्यामुळे धुंदुकारीला मोक्ष मिळाला. श्रद्धापूर्वक श्रवण केल्याने आत्म्याची शुद्धी झाली. तिसरं काय समजून घेतलं की धुंदुकारी प्रतिदिन ही कथा ऐकायला येत असे, त्याचं भूत म्हणजे, आणि त्यामुळेच त्याची पापं नष्ट होत गेली आणि प्रेतयोनीतून त्याला मुक्ती मिळत गेली, मुक्ती मिळाली. आणि चौथं समजलं की या कथेवरून की व्यक्ती किती जरी पापी असला, म्हणजे महापापी का असे ना, भक्ती मार्गाचं पालन करून त्याला सद्गती प्राप्त होऊ शकते. तर ही भागवतमची कथा आपल्याला हेच सांगते की श्रीमद भागवताच्या श्रवण मात्र केल्याने मनुष्याला परमधामाची प्राप्ती होऊ शकते. केवळ श्रद्धापूर्वक, मनपूर्वक ही भक्ती आपल्याला केली पाहिजे. जो 18वा अध्याय आहे बघा, तो पूर्णपणे मोक्ष संन्यास योग असंच आहे ना नाव त्याचं. म्हणजे ह्या गोष्टीवरच आपल्याला पूर्ण सांगितलंय मोक्ष प्राप्ती करण्यासाठी काय व्यक्ती करू शकतो. तर बघा, सध्या पितृपक्ष सुरू आहे, श्राद्ध कर्म, तर्पण इत्यादी गोष्टी आपण पित्रांसाठी करतोय श्रद्धापूर्वक.
पण या कथेवरून आपल्याला समजतं, म्हणजे प्रेरणा घेऊ शकतो की भगवद्गीता, श्रीमद भागवतमचं पठण आपण करू शकतो पितरांच्यासाठी, ज्याचा लाभ त्यांच्यापर्यंत पोचू शकतो. जसं बघा या गोकर्णाने त्याच्या या भावासाठी केलं, धुंधुकारीसाठी, आणि त्यालाही सद्गती प्राप्त करून दिली. तर हे आपण समजतो. तर इथे मी ना हे थांबवते रेकॉर्डिंग, आणि काही तुम्हाला शंका असतील तर आपण घेऊया मग. खूप छान सांगितले.